आपली अंतर्गत बाजारपेठ जी आहे तीच एवढी मोठी आहे की अनलाईक एशियन टायगर्स आपल्या देशात उत्पादन करायचं पण विकायचं बाहेर. भारताने तसं केलेलं नाही अजून, कारण भारताची देशी बाजारपेठच खूप मोठी आहे. त्यामुळे व्यापार युद्ध झालं, आखातामध्ये अस्थिरता आली, डॉलरमध्ये चढ उतार झाले, तरी 70% अर्थव्यवस्था ही या ग्लोबल ट्रेंड्स पासून वाचली. पण असं म्हणतो की हाऊ डू यू मेजर गव्हर्नमेंट ॲज अ पार्टनर इन इकॉनॉमी. तर जगभरामध्ये याचा एक इंडिकेशन असं आहे ज्याला आम्ही टोटल इकॉनॉमी म्हणतो. त्या अर्थव्यवस्थेमध्ये व्हॉट इज द साईज ऑफ द गव्हर्नमेंट, म्हणजे सरकार किती खर्च करणार. नमस्कार, मी अमेय. देसी पॉडमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा स्वागत. आज आपल्या पॉडकास्टमध्ये एक खास पाहुणे आहेत, श्री अभय टिळक सर. ते एक अनुभवी इकॉनॉमिक ॲनालिस्ट आहेत आणि इकॉनॉमिक क्षेत्रामध्ये अनेक पुरस्कारांनी सन्मानित झाले आहेत. ते सध्या ऑनररी डिरेक्टर आणि सेक्रेटरी म्हणून कार्यरत आहेत इंडियन स्कूल ऑफ पॉलिटिकल इकॉनॉमीमध्ये. अभय सर यांनी एमफिल इन इकॉनॉमिक्स पूर्ण केलं आहे गोखले इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटिक्स अँड इकॉनॉमिक्समधून, जे सेंटर ऑफ ॲडव्हान्स्ड स्टडीज इन इकॉनॉमिक्स, जे पुणे युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत येतं. आजच्या या विशेष एपिसोडमध्ये आपण भारतीय अर्थव्यवस्थेचे विविध पैलू समजून घेणार आहोत. त्यात युनियन बजेट एक्झॅक्टली कसा तयार केला जातो, सध्याचं जिओ पॉलिटिकल सिनॅरिओ आणि त्याचा इंडियन इकॉनॉमीवर होणारा परिणाम, आणि मोठे निर्णय जसे की डिमॉनिटायझेशन यांचा अर्थव्यवस्थेवर झालेला प्रभाव. चला तर मग एक इन्साइटफुल डिस्कशनकडे वळूया आणि पॉडकास्टला सुरुवात करूया विथ अभय टिळक सर, ओनली ऑन देसी पॉड. वेलकम टू देसी पॉड. सो फायनली आपले योग जुळून आले आहेत. बऱ्याच महिन्यांपासून आपण ट्राय करत होतो की आपण एक पॉडकास्ट शूट करूयात, पण आय एम सो ग्लॅड की ते झालं नाही. आणि त्याचं रिझन म्हणजे मला असं वाटतं या काही महिन्यांमध्ये जे काही डेव्हलपमेंट्स घडले आहेत, मला असं वाटतं की याच्यापेक्षा ॲप्ट वेळ कदाचित ती झाली नसती. आणि त्याचं मी रिझन तुम्हाला सांगतोय, कारण सध्या ज्या अनसर्टन्टीजमध्ये आपण सध्या आहोत, ज्याच्यामध्ये आजूबाजूला आपण फक्त बघतोय, ऑल वी आर सीइंग इज बिग डेव्हलपमेंट आणि केओस. म्हणजे इन लिटरली असं वाटत आहे की पुढे काय. सो मागच्या काही महिन्यांमध्ये वी हॅव सीन इंडिया पाकिस्तान वॉर, ऑपरेशन सिंदूर बघितलं आपण, इराण इराकमध्ये आपण आता खूप मेजर कोल्युशन बघतोय. ते बघताना ट्रम्पच्या सेकंड टर्ममध्ये वी कॅन ऑल्सो सी की US आपल्या ट्रेड डील्स इतर कंट्रीज बरोबर करत असताना देअर पॉलिसीज. सो लॉट ऑफ थिंग्स हॅपनिंग. आणि हे सगळं करत असताना इंडिया आपल्या सो वाईल इंडिया इज चेजिंग की आपण आता तिसरी लार्जेस्ट इकॉनॉमी बनण्याच्या मार्गावर आहे, पण स्टील एक केओस असल्यामुळे इंडियाच्या स्टँडपॉईंटनी तुम्ही ह्या डेव्हलपमेंट्सला कसं बघता? मला असं वाटतं की आपण समजा 1990 हा जर रिस्ट्रक्चरिंगचा सुरुवात म्हटली, कारण काही लोकांच्या मते ज्याला आम्ही रिफॉर्म्स म्हणतो त्याची पहिली फेज ही 85 मध्ये सुरू होते, म्हणजे राजीव गांधींचं सरकार जेव्हा आलं. पण समजा आपण असं की मोमेंटम 91 पासून आला, तर मला असं वाटतं की आजवरच्या जवळपास 3.5 दशकं 35 वर्ष झाली, पहिल्यांदाच म्हणजे अंतर्गत आणि बाह्य, आणि जास्ती करून बाहेरच्या पातळीवरती एक्सटर्नल अनसर्टन्टी ही ह्याच्यापूर्वी इतकी कधी नव्हती. म्हणजे आपली संपूर्ण जी वाटचाल गेल्या 30 वर्षात झालेली आहे इकॉनॉमीची, त्याला इतक्या अस्थिरतेला आत्तापर्यंत दोन द्यायला लागलं नव्हतं. पण एक निश्चित म्हणजे ही कौतुकास्पद बाब आहे आणि आपल्याला नागरिक म्हणून अभिमान पण वाटला पाहिजे. हे सगळं जरी असलं ना, तरी द वे वी हॅव मॅनेज्ड टू कीप मूव्हिंग ते रिमार्केबल आहे. म्हणजे आजसुद्धा जवळपास ऑन अन ॲव्हरेज 6-6.5% ग्रोथ रेट हा अजिबात वाईट नाही. आणि द काइंड ऑफ चॅलेंजेस किंवा आपली इतकी व्यामिश्र आहे ना अर्थव्यवस्था, हे सगळं लक्षात घेता ही सगळी अनसर्टन्टी, आणि प्रामुख्याने ह्या आत्ताच्या याला मला असं वाटतं की 3 डायमेन्शन्स महत्त्वाची आहेत. सगळ्यात पहिलं जे आहे ते की विशेषतः आधी युक्रेन
म्हणजे युक्रेन रशिया, त्याच्यानंतर इस्रायल हमास, त्याच्यानंतर इस्रायल इराण आणि आता अमेरिकेने त्याच्यामध्ये येणं, ह्या सगळ्याचा केंद्रबिंदू हा मिडल ईस्ट आहे. आणि जवळपास आज म्हणजे ज्याला आम्ही खनिज तेल म्हणतो, कच्चं तेल, जगाच्या पातळीवरती जवळपास 40% पुरवठा एकट्या मिडल ईस्टमधनं येतो. त्यामुळे ज्याला आम्ही ऑइल सप्लाय हा अतिशय मोठ्या प्रमाणावरती डिस्ट्रप्शनची भीती आहे. आणि भारताच्या बाबतीमध्ये हा अतिशय क्रिटिकल मुद्दा किंवा कळीचा बनतो, कारण आपल्या देशामध्ये जे सगळे ऑइल अँड ऑइल प्रॉडक्ट्स आहेत ते जेवढे आम्ही वापरतो, म्हणजे आमचं जेवढं कन्झम्पशन आहे किंवा जेवढी आमची नीड आहे, त्याच्या जवळपास 80% वी आर डिपेंडंट ऑन इम्पोर्ट्स. त्यामुळे एक तेलाच्या बाबतीत अस्थिरता निर्माण झाली की विच गेट्स रिफ्लेक्टेड इन टू प्रायसेस. कारण तेलाच्या किमती आजसुद्धा म्हणजे इराणवरती अमेरिकेने जेव्हा अणु त्यांच्या केंद्रावर हे केले, आघात केले, तेव्हा जवळपास इथून $77 पर बॅरल किमती वर गेल्या. आणि याचा परिणाम अर्थव्यवस्थेत सर्वत्र होतो, कारण आपल्या पायातल्या चपलेपासून ते औषधापर्यंत सगळीकडे तेल आहे किंवा तेलाचे पदार्थ आहेत. त्यामुळे पहिली आपल्याला जी गोष्ट आली, सुदैवाने आपण संपूर्ण आपलं म्हणजे सोर्सिंग बदललं आहे. आता आपला रशियाकडनं आपण जास्ती तेल घेतोय, पण एक मोठा जो अनिश्चिततेचा भाग असतो की तेलाचं काय होईल, त्याचे परिणाम काय होईल, आणि दुसरं तेल वाढलं ना की सगळं वाढतं. हा एक पहिला पैलू आहे. दुसरा पैलू, चीन आणि अमेरिका यांचं जे आता व्यापार युद्ध चाललं आहे त्याचे आपल्यावर काय परिणाम होतील. कारण एकदा बरं आता काय झालं आहे की विशेषतः गेल्या 20 वर्षात ज्याला आम्ही ग्लोबल सप्लाय चेन्स म्हणतो, त्या आता इतक्या डायव्हर्स झाल्या आहेत की सोर्सिंग हे खूप डिसेंट्रलाइज झालं आहे. त्यामुळे ट्रेड रूट्स, आणि ट्रेड रूट्स म्हणजे फिजिकल मार्ग आणि ट्रेड रिलेटेड पॉलिसीज या स्टेबल असणं हे आता अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणावरती अस्थिरता दुसरी आलेली आहे. कारण एका अर्थाने आपल्याला जर आठवत असेल तर 1 जानेवारी 1995ला वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन स्थापन झाली. आणि द आयडिया वॉज एक्स्ट्रीमली नोबल की अतिशय फ्री ट्रेड सगळ्या राज्यांच्या मध्ये, म्हणजे सगळ्या देशांच्या मध्ये चालावा. समाव आपण आता तिथून लांब आलोय की पुन्हा त्याला जवळपास कोणी WTO हॅज नाऊ बिकम ऑलमोस्ट नॉन एंटिटी. बरोबर. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारासंदर्भात काय होईल ही दुसरी महत्वाची एक अनिश्चितता आहे. आणि तिसरी अनिश्चितता ह्या शी निगडीत अशी आहे की यातनं कॅपिटल फ्लोचं काय होईल. म्हणजे एका देशातनं दुसऱ्या देशामध्ये भांडवल जाणं, कारण जे विच इज लार्जली रिलेटेड टू इंटरनॅशनल प्राईस ऑफ डॉलर्स. त्यामुळे डॉलरचं काय होईल आणि त्यातनं गुंतवणूक कुठे जाईल, भारतामध्ये किती येईल, भारतातनं किती बाहेर जाईल, ही जी सगळी अनिश्चितता आहे ना, या अनिश्चिततेच्या पार्श्वभूमीवर मला खरंच असं वाटतं की आपण खूप चांगल्या पद्धतीने आपली स्थैर्य हे अजून टिकवून धरलेलं आहे. आणि याच्यात 2 गोष्टी आहेत, म्हणजे तो खरं म्हणजे हा मग पुढचा मुद्दा आपल्याकडे जाता येईल. याच्यात 2 गोष्टी अशा आहेत की आपली मुळात भारतीय अर्थव्यवस्था अतिशय मोठी आहे. आपली अंतर्गत बाजारपेठ जी आहे तीच एवढी मोठी आहे की अनलाईक एशियन टायगर्स किंवा 80 नंतर चीनने ज्या पद्धतीचं विकासाचं धोरण अवलंबलं, ज्याला आमच्या म्हणजे आम्ही अर्थशास्त्राचे विद्यार्थी एक्सपोर्ट ओरिएंटेड ग्रोथ म्हणतो, की आपल्या देशात उत्पादन करायचं पण विकायचं बाहेर. भारताने तसं केलेलं नाही अजून, कारण भारताची देशी बाजारपेठच खूप मोठी आहे. त्यामुळे मुद्दा असा आहे की आंतरराष्ट्रीय पातळीवरती जरी इतकी अनिश्चितता असली तरी त्या मानाने भारतीय अर्थव्यवस्था ही इन्शुलेटेड आहे. याचं कारण असं आहे, हा थोडा टेक्निकल मुद्दा वाटतो पण हा समजून घ्यायला पाहिजे, की ज्याला आम्ही इंटिग्रेशन म्हणतो. म्हणजे जगाची जी अर्थव्यवस्था आहे त्या जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारतीय अर्थव्यवस्था ही किती गुंफलेली आहे. तर आपल्याकडे ही जी गुंफण आहे ज्याला आम्ही डिग्री ऑफ इंटिग्रेशन म्हणतो ही 35% आहे आज, किंवा कदाचित 30%. म्हणजे जेव्हा 2000 काळात, म्हणजे 2000 ते 2008 या काळात जेव्हा भारतीय अर्थव्यवस्था अतिशय वेगाने जात होती पुढे, त्या काळात हे डिग्री ऑफ इंटिग्रेशन जवळपास 40% पर्यंत गेलं होतं. पोस्ट 2008 आणि पोस्ट कोविड ते कमी झालं आहे. पण एकीकडे मला असं वाटतं की हे आपलं एक संरक्षक कवच आहे. याचा अर्थ असा होतो की व्यापार युद्ध झालं,
आखातामध्ये अस्थिरता आली, डॉलरमध्ये चढ उतार झाले, त्याच्यामुळे इकडनं भांडवल उठून दुसरीकडे गेलं, तरी 30% भारतीय अर्थव्यवस्था ही आज जागतिक अर्थव्यवस्थेशी गुंफलेली आहे. याचा दुसरा अर्थ असा आहे की 70% अर्थव्यवस्था ही या ग्लोबल ट्रेंड्स पासून वाचलेली आहे. हे मला असं वाटतं की दिस इज हाऊ आय लुक ॲट इट. त्यामुळे आपण म्हणजे आपल्याला अतिशय चांगलं प्रगल्भ मिळालेलं राजकीय नेतृत्व सगळ्या म्हणजे 90 पासून पुढचंच आपण घेऊया. इथे राजकीय पक्षाचा प्रश्न नाही आहे. आपली आर्थिक धोरणं आपण किती रॅशनली करतोय ते आपलं कौशल्य आणि मुळामध्ये आपल्या असणाऱ्या या ज्या नैसर्गिक क्षमता आहेत, डेमोग्राफिक डिव्हिडंड, तरुण लोकशाही आहे, अतिशय मोठ्या प्रमाणावरती अजूनही आमच्याकडे शेतीवरती लोक अवलंबून आहेत. त्याचा एक पुन्हा फायदा असा आहे की समजा इंडस्ट्रीमध्ये खालीवर झालं तर आम्हाला शेती आधार देते आणि देशी बाजारपेठ मोठी आहे. उच्च शिक्षणाचा प्रसार मोठा झालेला आहे. अतिशय प्रगत असं टेक्निकली इक्विप्ड मॅनपॉवर आमच्याकडे आहे. ह्या सगळ्यामुळे या सगळ्या अस्थिरतेच्या बॅकग्राऊंडवरती भारतीय अर्थव्यवस्था त्या मानाने आज खूप अतिशय चांगल्या पद्धतीने स्टेबल आहे आणि धीम्या गतीने का होईना पण कन्सिस्टंटली 140 कोटीचा देश 6-6.5% वाढत राहणं आणि इतक्या अनिश्चिततेच्या भोवऱ्यामध्ये बरोबर इज नॉट अ स्मॉल थिंग. तुम्ही जर बोलत असताना US चायना डील बद्दल बोलत होता आणि स्पेसिफिकली जर आपण काही मागचा 1 दशक बघितला तर त्यामध्ये इंडियाला नेक्स्ट मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून आपण पोझिशन करायचा प्रयत्न करत होतो. त्याच्यामुळे एक मेक इन इंडिया स्कीम पण गव्हर्नमेंटने लॉन्च केली आणि स्पेसिफिकली पॅन्डेमिक नंतर त्याच्यावर भर आणखी द्यायला सुरुवात केलेली, जेव्हा इन अ वे China+1 स्ट्रॅटेजीला बिझनेसेस बघायला लागले, देश बघायला लागले आणि सगळं. तर हे सगळं होत असताना जो US चायना जी डील होते आहे, तुम्हाला असं वाटतं ते कुठेतरी हा जो इंडियाचा प्रयत्न आहे की आपण चायनाला कुठेतरी एका पर्याय देऊ शकू, पर्याय देऊ शकू, तो कुठेतरी तो सॉर्ट ऑफ आपण परत बॅकफुटवर आलोय? काय झालं याच्यात त्याला ना पुन्हा 2-3 महत्वाचे अँगल्स येतात आणि थोडं याच्यात एक थोडा पॉलिटिकल इकॉनॉमीचा पण भाग आहे. आपल्याला जर आठवत असेल तर मेक इन इंडिया हे बघा, याच्या मागची उद्दिष्ट अतिशय नोबल आहे. कारण वी आर अ ग्रोईंग इकॉनॉमी. आमच्याकडे डेमोग्राफिक डिव्हिडंड आहे, म्हणजे जवळपास आमचं निम्म वर्किंग पॉप्युलेशन हे 30च्या आत आहे. हा वन्स इन अ लाईफ टाईम असा कुठल्याही देशाच्या बाबतीत प्रसंग येतो. त्यामुळे अतिशय कुशल मनुष्यबळ मोठं, त्याला चांगल्या पद्धतीचा रोजगार जर मिळाला नाही तर डेमोग्राफिक डिव्हिडंड माईट बिकम डेमोग्राफिक लायबिलिटी. म्हणून आम्हाला मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे ज्याला मी वस्तुनिर्माण उद्योग म्हणतो तिथे मोठ्या प्रमाणावरती रोजगार चांगला निर्माण करणं ही आमची गरज आहे. सो वन ऑफ द मेजर ऑब्जेक्टिव्ह ऑफ मेक इन इंडिया तो होता की जर आम्ही भारतीय अर्थव्यवस्था जी आज वी आर इकॉनॉमी ज्याला आम्ही सर्व्हिस डॉमिनंट इकॉनॉमी म्हणतो, म्हणजे ज्याला आम्ही सेवा क्षेत्र म्हणतो, आज भारताच्या GDP मध्ये ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्टमध्ये सर्व्हिस सेक्टरचा वाटा जवळपास 52-53% आहे. आणि सर्व्हिस सेक्टरमध्ये नोकरी किती मिळाली लोकांना तर एकूण लेबर फोर्सपैकी 25% आहे. त्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग वाढवणं, वस्तुनिर्माण उद्योग वाढवणं यांची गरज होती. त्यामुळे तो एक मोठा अँगल किंवा भाग मेक इन इंडियाच्या मागे होता. हा अत्यंत आवश्यकपणे गरजेचा पण आहे. गमत अशी झाली आहे की म्हणजे याच्यात थोडं काय होतं, काही गोष्टी आपल्या हाताच्या बाहेर असतात. मेक इन इंडियाचं जेव्हा आपण ऐलान किंवा अपील करायला लागलो त्यावेळची जी एकूण सगळी आर्थिक धोरणाबद्दलची मानसिकता होती ना ती मजेशीर होती. त्याचा थोडा आपल्याला फटका बसतोय किंवा त्याच्यामुळे मेक इन इंडियाला पाहिजे तेवढा उठाव येऊ शकला नाही असं माझं आकलन आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण जर बघितलं म्हणजे याचा थोडा संबंध ट्रम्प यांच्या पहिल्या कारकिर्दीशी आहे. 2016 मध्ये ट्रम्प पहिल्यांदा आले, बरोबर. आणि तुम्ही जर आपण बघितलं तर 2008 मध्ये जो ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस झाला, म्हणजे अमेरिकी सगळं ज्याला आम्ही सब प्राईम क्रायसिस म्हणतो, रिसेशन झालं जोरात. 2008 ते 2016 या संपूर्ण काळातल्या सगळ्या घडामोडींवर ट्रम्प यांची पॉलिटिकल इकॉनॉमी अवलंबून होती.
त्यामुळे हा अमेरिका फर्स्ट आणि आता पुढचं त्यांची आताच्या टर्ममध्ये त्यांची घोषणा काय आहे, मेक अमेरिका ग्रेट अगेन. बरोबर. म्हणजे अमेरिका फर्स्ट ते मेक अमेरिका ग्रेट अगेन. इथे आपण जर बारकाईने बघितलं याच्यामध्ये कॉमन धागा जो आहे ना तो इकॉनॉमिक नॅशनलिझमचा आहे, ज्याला आम्ही आर्थिक राष्ट्रवाद म्हणतो. कारण ज्या पद्धतीने जगात सगळीकडे रिफॉर्म्स 80च्या दशकात सुरू झाले, ज्याला आम्ही ग्लोबलायझेशन म्हणतो, या ग्लोबलायझेशनच्या बेनिफिट्स, लाभांचं जे वितरण आहे त्या देशात ते असमान आहे. त्यामुळे सगळ्या देशांच्या मध्ये जे या लिबरलायझेशनचे लाभार्थी ठरले नाहीत, असंघटित कामगार, शेतमजूर, लहान व्यावसायिक, ह्या सगळ्यांना ज्या पद्धतीने हार्डशिप सहन करायला लागल्या त्याची एक रिॲक्शन आली. त्याच्यामुळे शक्यतो आपण आपल्या अर्थकारणाची देशाची घडी बसवायची, फार एक्सपोर्ट्सवर अवलंबून राहायचं नाही, ते चीनने केलं. हा एक मोठा वैचारिक ट्रेंड शिफ्ट हा तिथपासून सुरू झाला आहे. त्यामुळे आज सुद्धा आपण जर बघितलं तर एक तो अत्यंत स्ट्रॉंग सेन्स किंवा आवाज इकॉनॉमिक नॅशनलिझमचा आहे. म्हणजे अमेरिकेचं सुद्धा चीन बरोबरचं हे जे भांडण आहे त्याचं मूळ इथे आहे की 80 पासून जवळपास आतापर्यंत इट वॉज अ व्हेरी कन्व्हिनियंट, म्युच्युअली कन्व्हिनियंट इंटरनॅशनल डिव्हिजन ऑफ लेबर, की चीनी स्वस्त मनुष्यबळ, प्रचंड तिथे असणारी जमीन, अतिशय पूरक चीनी राज्यकर्त्यांची धोरणं, त्यामुळे सगळं अमेरिकी भांडवल आणि अमेरिकी टेक्नॉलॉजी चीनवर जायची. म्हणजे चीन बिकम्स अ ग्लोबल प्रोडक्शन हब आणि अमेरिका बिकम्स अ कन्झ्युमर सेक्टर किंवा संपूर्ण पाश्चिमात्य राष्ट्र. हे जेव्हा लक्षात यायला लागलं की अरे यातनं आपली दूरगामी हानी आहे. सो इट वॉज बेसिकली अ पॉलिटिकल इकॉनॉमी डिमांड. त्याच्यामुळे एकूण इकॉनॉमिक नॅशनलिझमचा सगळ्या देशामध्ये हळूहळू ती बदललेली मानसिकता हा दुसरा घटक आला. आणि तिसरा घटक म्हणजे जर आम्हाला खरोखर चीनला पर्याय म्हणजे China+1 जर करत असेल तर हे सगळं मॉडेल कसं झालं आणि ते आपल्याकडे शक्य आहे का, याचा थोडा रिअलिस्टिक आपण विचार करण्याची गरज आहे. काय झालंय की थोडं याचा 1-2 मिनिटं विस्तार करतो मी, कारण ही प्रोसेस फार इंटरेस्टिंग आहे. ज्याला आम्ही संपूर्ण माओंची कल्चरल रेव्होल्युशन म्हणतो, त्या काळात चीन हा जागतिक एकूण व्यवस्थेपासून खूप लांब होता. निक्सन ज्यावेळी अमेरिकेचे म्हणजे राष्ट्राध्यक्ष झाले आणि किसिंजर, ज्यांना आंतरराष्ट्रीय राजकारणातला कृष्ण म्हणतात किंवा चाणक्य म्हणतात, त्यांनी पहिल्यांदा हे केलं की हा अतिशय मोठा देश आणि अतिशय मोठी शक्ती आहे, तिला आपण मध्यवर्ती प्रवाहामध्ये आणलं पाहिजे. म्हणून त्यांनी निक्सनना पटवलं आणि ते जवळ पहिली म्हणजे आपल्याला जर आठवण असेल तर 76 किंवा 72 असेल, पहिल्यांदी किसिंजरची गुप्त भेट त्यांनी चीनला दिली. नंतर निक्सन गेले आणि तिथून चीन एकूण आंतरराष्ट्रीय राजकारणात सेंट्रल स्टेजला आला. याचं आर्थिक परिमाण असं होतं की तेव्हा चीनला कळलं की आपण इतके दिवस एलिएनेटेड होतो आणि सगळी पाश्चिमात्य राष्ट्र टेक्नॉलॉजी आणि सायन्समध्ये किती पुढे गेलेत आणि त्याचा परिणाम काय झालाय तिथपासून. सो इट वॉज अन आय ओपनर फॉर चीन. म्हणून चीनने जे म्हणजे चीनमध्ये रिफॉर्म्स जे झाले ते 78 पहिल्यांदा झाले, म्हणजे आपल्या आधी जवळपास 12 वर्ष. इट वॉज अ व्हेरी डेलिबरेट पॉलिसी की अतिशय मोठ्या प्रमाणावरती जागा उद्योगांना उत्पन्न करून द्यायची, अतिशय स्वस्त मनुष्यबळ, अतिशय लिबरल ट्रेडच्या पॉलिसीज आणि ज्याला आम्ही फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणतो, थेट भांडवली परकीय भांडवली गुंतवणूक, तिला रेड कार्पेट एरिया, हे जे पॉलिसी चीनने राबवली त्याच्यामुळे आज आम्ही म्हणतो की चीन हॅज नाऊ बिकम अ ग्लोबल मॅन्युफॅक्चरिंग हब. याचं कारण हे होतं की अमेरिकी म्हणजे पाश्चिमात्य तंत्रज्ञान, पाश्चिमात्य पैसा, चीनची भूमी आणि चीनचं मनुष्यबळ आणि अतिशय प्रोॲक्टिव्ह पॉलिसी सपोर्ट, हे यातनं चीनचं मॉडेल आलं आहे आता. आणि म्हणून चीनचा हा जो लौकिक तयार झाला ग्लोबल मॅन्युफॅक्चरिंग हब, हा ह्या धोरणाचा एकत्रित परिणाम आहे. आपल्याला हे शक्य आहे काच, कारण आपण शेवटी ही कधी चौकट विसरू शकत नाही की चीन इज अल्टिमेटली अन ऑथॉरिटेरियन स्टेट. बरोबर. वी आर अ व्हायब्रंट डेमोक्रेसी. आणि चीनमधच्या म्हणजे हा काय होतं, आपण दरवेळी तुलना करतो की आम्ही सुद्धा 85 सुधारणा केल्या, चीन कुठे आहे, भारत कुठे आहे.
पण हे आपण काय विसरतो की वी आर अ व्हायब्रंट डेमोक्रेसी आणि इट हॅज इट्स ओन बेनिफिट्स. म्हणजे हा जो चीनी विकास आहे, म्हणजे आपला जो प्रश्न आहे की China+1 आम्हाला होणं शक्य आहे का, करेक्ट. तर त्याचं रिअलिस्टिक उत्तर त्याला वेळ लागेल हा आहे. आणि ती जर कन्सिस्टंट राहिली तर, एक फक्त साधं उदाहरण देतो. सगळा हा चीनी विकास जो आहे हा प्रामुख्याने फॉरेन कॅपिटलवरती तयार झाला आणि फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट की जी विच इज अ पॅकेज, की ती टेक्नॉलॉजी घेऊन येते, एक्सपर्टीज घेऊन येते, मार्केटिंग नेटवर्क घेऊन येते, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रॅक्टिसेस घेऊन येते. सो इट्स अ पॅकेज, इट्स नॉट ओनली मनी. हे जर करायचं असेल ना तर पॉलिसीमध्ये कन्सिस्टन्सी लागते. आपल्याकडे आपण 33 राज्य आहोत आणि प्रत्येक राज्य ही एक स्वतंत्र इकॉनॉमी आहे. बरोबर. आपल्याला जर आठवत असेल तर कायम आपल्याला चित्र असं दिसलंय की काही राज्यांचा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटला विरोध होता, काहींचा सपोर्ट होता. हा जो मुख्य आहे की एक वाक्यता धोरणामध्ये राहिली पाहिजे आणि धोरणामध्ये सातत्य पाहिजे. शेवटी परदेशी माणूस पैसा का घेऊन येतो, त्याला नफा कमवायचा आहे म्हणून. ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या, आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा की आपल्याकडचं ज्याला आम्ही पायाभूत सेवा सुविधा म्हणतो, इन्फ्रास्ट्रक्चर, जेव्हा ग्लोबल कॉम्पिटिशन करायचे असतं तेव्हा प्रामुख्याने ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी, पॉवर, अत्यंत सुटेबली ट्रेन मॅनपॉवर, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कनेक्टिव्हिटी, ट्रान्सपोर्ट. ह्या ज्या पायाभूत सेवा सुविधा आहेत आमच्या, दे रिक्वायर ह्यूज इन्व्हेस्टमेंट. हे चीनने केलं म्हणून ते होऊ शकलं. त्यामुळे आपल्याला जर China+1 बनायची खरोखर इच्छा असेल तर पहिलं आपण आयडिओलॉजिकल समजा घटकावर बाजूला ठेवू. कारण तुम्हाला जर आठवत असेल तर त्याच्या म्हणजे ही हॅड टू पे अ प्राईस फॉर दॅट, पॉलिटिकल प्राईस. म्हणजे ज्यावेळी रघुराम राजन म्हणले, ते अत्यंत महत्त्वाचं वाक्य होतं की मेक इन इंडिया फॉर इंडिया. चीनचा काय होता, मेक इन इंडिया फॉर फॉरेन मार्केट्स. रघुराम राजन नेमकं हे म्हणत होते की आत्ताचा संपूर्ण जो आयडिओलॉजी आहे इकॉनॉमिक नॅशनलिझमची, ती लक्षात घेता, येस इट इज अ ग्रेट आयडिया, आम्हाला मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पुढे गेलंच पाहिजे, त्याशिवाय रोजगार निर्माण चांगला होणार नाही. पण बाहेरच्या बाजारपेठांवरती लक्ष केंद्रित करण्यापेक्षा लेट अस ट्राय टू बिकम अ मॅन्युफॅक्चरिंग हब फॉर फर्स्ट लुक ॲट लोकल डिमांड. त्यामुळे मेक इन इंडिया कुणाकरता एवढाच फक्त प्रश्न आहे. पण जर आम्हाला म्हणजे इफ यू वॉन्ट टू एम्युलेट चायना, तर बारिंग आयडिओलॉजी मी म्हटल्याप्रमाणे पहिली गोष्ट म्हणजे की आम्हाला एक तर कन्सिस्टन्सी पॉलिसीमध्ये ठेवायला लागेल. 2 ह्यूज इन्व्हेस्टमेंट इन इन्फ्रास्ट्रक्चर ही आपल्याला करायला लागेल, आणि ज्याचा संबंध पुन्हा कॉस्ट ऑफ प्रोडक्शनशी. हे जर केलं तर देर इज अ डिस्टंट पॉसिबिलिटी. शो. म्हणजे आता तरी आपण जेव्हा आपण सुरुवात केली पॉडकास्टची आणि आता याच्यानंतर आपण China+1 स्ट्रॅटेजीबद्दल बोललो, आपण सुरुवातीला बाहेर आउटसाईड ऑफ इंडिया जे ग्लोबल डेव्हलपमेंट सुरू आहे त्याच्या इंडियन इकॉनॉमीच्या स्टँडपॉईंटने बोललो. मला आता स्पेसिफिकली डोमेस्टिकली यायचं आहे. आपल्या देशाअंतर्गत ज्या सध्या घडामोडी सुरू आहेत, आणि स्पेसिफिकली हा प्रश्न मी जो विचारणार आहे, एव्हरी इयर आपल्याकडे युनियन बजेट एक पास होतो, फिनान्स मिनिस्टर येतात, 1 फेब्रुवारीला तो बजेट पास होत असतो, आणि तो एक दिवस येतो, नेक्स्ट डे त्याचे बरेच विश्लेषक आपल्याला टी व्हीवर, पेपर्सवर आपल्याला ऑथर आर्टिकल्स दिसतात, त्यावर कोणी सांगतं, म्हणजे एक टिपिकल टेम्पलेट आहे जो लोकांना माहिती आहे की हां प्रत्येक वर्षी येणार, काही लोक शिव्या देतील, काही लोक चांगलं म्हणतील, आणि दॅट्स हाऊ इट अनफोल्ड्स. तर हे सगळं करत असताना मला एक खूप सिम्पल प्रश्न विचारायचा आहे फ्रॉम अ कॉमन मॅन पर्स्पेक्टिव्ह, की काय ग्रोथ इंडिकेटर्स असायला पाहिजे किंवा काय इंडिकेटर्स असायला पाहिजे जे डिसाईड करतील की हा बजेट चांगला आहे की नाही. कारण अर्थात सेक्टोरल पर्स्पेक्टिव्ह वेगळा झाला, पण फॉर अ कॉमन मॅन जो बघतोय याला आणि त्याला खरोखर एक क्युरिओसिटी आहे समजून घेण्याची, की विदाऊट बिईंग टू टेक्निकल, की मला काय बघायला पाहिजे टू रिअली मेक सेन्स की हा जो बजेट प्रेझेंट करण्यात आला आहे हा एक डिसेंट बजेट आहे. तुम्ही म्हणजे ह्या प्रश्नाच्या पार्श्वभूमीची जी तुम्ही सुरुवातीची चर्चा केलीत ना, ती मला जास्ती सेन्सिटिव्ह वाटते. सेन्सिटिव्ह अशा अर्थाने की तुमच्या माझ्यासारखा माणूस किंवा कुठलाही, म्हणजे इंडस्ट्री असो, ट्रेडर असो, फार्मर असो, कुणी असो, बजेटकडे ना आपली, आणि याच्यात हेच हा मानवी स्वभाव आहे. प्रत्येकाची भूमिका अशी असते की मला ह्याच्यात काय आहे,
किंवा ह्या बजेटचा हम्म. माझ्यावर परिणाम काय होणार आहे आणि तो चांगला होणार आहे का बुरा होणार आहे? हम्म. आणि मग तो जर चांगला असेल तर मी वाहवा करतो. जर माझ्याच लक्षात नाही बाबा ह्याच्या काही बरं थेट म्हणजे आयदर माझ्यावरती काही परिणाम होणार नाहीये हम्म. किंवा जो होणार आहे तो काही फार चांगला नाहीये तर मी टीका करायला लागतो. हम्म. बरोबर आहे. हम्म. मला असं वाटतं हे स्वाभाविक आहे. आणि याच्यात सगळ्यात वोकल कोण आहे तर तुम्ही मी ज्या वर्गाचे घटक आहोत मध्यम वर्ग हम्म. तो आहे. कारण आपली सगळी टॅगलाईन सुद्धा मध्यम वर्गाला काय मिळालं, इन्कम हो. टॅक्समध्ये दिलासा मिळाला का ही असते. हो. ही बरोबर आहे. म्हणजे याच्यात तर मी अजिबात दुमत नाही. मला असं वाटतं आपल्याला थोडा एक नागरिक म्हणून याच्यावर एक थोडं वर चढून एकूण आज आमच्या अर्थकारणाची अवस्था काय आहे आणि आमची गरज काय आहे हम्म. आणि इथून पुढच्या ज्याला आपण फोरसिएबल फ्युचर म्हणतो, हम्म. आम्हाला जर एक पुढच्या 5 वर्षात एका विशिष्ट दिशेने जायचं असेल तर त्या वाटचालीला हे बजेट कसं हातभार लावत आहे हम्म. हे थोडं आपण बघावं. तुमच्या म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे. पहिली गोष्ट एक हे खूप इंटरेस्टिंग आहे बरं का. आपण असं म्हणतो की अहो सरकारचं मोजमाप कसं करायचं म्हणजे बरोबर. हाऊ डू यू मेजर गव्हर्नमेंट म्हणजे Measurement गव्हर्नमेंट म्हणजे metric ॲज अ पार्टनर इन इकॉनॉमी. हो. तर जगभरामध्ये याचा एक काय आपण म्हणू इंडेक्स किंवा एक इंडिकेशन असं आहे की ज्याला आम्ही टोटल इकॉनॉमी म्हणतो अर्थव्यवस्था. त्या अर्थव्यवस्थेमध्ये व्हॉट इज द साईज ऑफ द गव्हर्नमेंट म्हणजे सरकार किती खर्च करणार आहे हा एक मेजर आहे. दुसरा मेजर एकूण देशातली लोकसंख्या जी आहे हम्म. त्याच्यात सरकारच्या नोकरांचं प्रमाण किती आहे म्हणजे ज्याला आम्ही मेजरमेंट ऑफ गव्हर्नमेंट म्हणतो. हे अगदी सोपं आहे बरं का. हम्म. त्या दृष्टीने जर आपण बघितलं तर सरकारचं यावेळी बजेट म्हणजे काय तर बजेट म्हणजे सरकार किती खर्च करणार आहे. तर व्हॉट इज द साईज ऑफ द गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर हा एक महत्त्वाचा निकष ठरतो. तो जर वाढत असेल तर इट इज अ गुड साईन. कारण आपण काय म्हणतो की इट इज अ वेलफेअर स्टेट आणि सरकार जेवढ्या प्रमाणात खर्च करेल तेवढ्या प्रमाणात रोजगार निर्माण होतो, गुंतवणूक वाढते, अनेक डायव्हर्सिफिकेशन इकॉनॉमीमध्ये येतं, ज्याला आपण इकॉनॉमिक सायकल म्हणतो त्याला चालना मिळते, अर्थव्यवस्थेतली मागणी वाढते. हम्म. हे सगळं जो मोमेंटम येतो तो साईज ऑफ गव्हर्नमेंट एक्सपेंडिचरवरती असतो. आणि तुम्हाला जर आठवत असेल तर आता माझं एक्झॅक्ट वर्ष लक्षात नाही पण तेव्हा प्रणव कुमार मुखर्जी हम्म. अर्थमंत्री होते आणि त्यावेळी म्हणजे माझ्या अंदाने ही मनमोहन सिंगांचं आता कदाचित माझा घोटाळा होईल पहिली टर्म का दुसरी टर्म पण पहिलीच टर्म बहुतेक. हा, UPA one. त्यावेळी भारताने म्हणजे गव्हर्नमेंट एक्सपेंडिचरने 10 लाख कोटीचा टप्पा ओलांडला अशी तेव्हा बातमी झाली होती. हम्म. हम्म. सो बजेट चांगलं आहे का तर सरकारी खर्च किती करणार आहे सरकार, हम्म. कुठल्या सेक्टर्समध्ये करणार आहे, त्याचा कुणाला फायदा मिळणार आहे, हा एक ॲनालिसिसचा भाग झाला. दुसरा भाग याच्याशी संबंधित की हे बघा आपण एक लक्षात घेऊया ही जी आपली एक जुनी म्हण आहे ना मराठी आणि ती अत्यंत अर्थपूर्ण आहे. हांतरून पाहून पाय पसरावं की आपल्याकडे किती आहेत पैसे त्याप्रमाणे आपण खर्च करावा. हे तुमच्या माझा माणूस आम्ही तेच करतो. दर महिन्याला मला किती खर्च आहे आणि मला किती पगार मिळणार त्यात मी बसवतो माझा खर्च. पब्लिक फायनान्स ह्याच्या विरुद्ध होतं. विरुद्ध म्हणजे उलट्या बाजूने विचार करतं. कारण सरकारला मला किती खर्च करायचा आहे का मला वी वॉन्ट टू मेक पीपल ग्रो प्रोग्रेस अर्थव्यवस्था वाढली पाहिजे म्हणून काहीतरी जोरात इंजिनचा धक्का हा द्यावा लागतो. त्यामुळे मला इतका खर्च करायचा आहे असं आधी सरकार ठरवतं. त्यामुळे बजेट इज इसेन्शियली अबाउट गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर आणि मग हा खर्च करायचा आहे तर मग मला कुठनं रिसोर्सेस गोळा करता येतील त्याच्या सरकार मागे लागतं. जी अनकवर्ड गॅप आहे ज्याला आम्ही तूट म्हणतो फिस्कल डेफिसिट ज्याला आपण म्हणतो राईट तो सरकारी खर्च हे अगदी आपण नॉन टेक्निकल बोलतोय बरं का. याच्यात काय आपण म्हणतो न्यूआन्सेस खूप आहेत पण सरकारी खर्च आणि सरकारी उत्पन्न यातली जी गॅप आहे ज्याला मी तूट म्हणतो ही तूट वाढते का हा दुसरा मग मापदंड होतो. कारण खर्च वाढणं हे आवश्यक आहे कारण त्याशिवाय अर्थकारण चालणार नाही. पण खर्च वाढत असताना जर आमची तूट वाढत असेल तर मी म्हटल्याप्रमाणे जो न्याय व्यक्तीला आहे तो केव्हा ना केव्हा स्टेटला लागतो की यू कॅनॉट कंटिन्यू टू लिव्ह बियॉन्ड युअर मीन्स एंडलेसली. म्हणजे दरवेळी आम्ही कर्ज काढून वाढत राहायचं कारण ते परत करायला लागतं. सी आज म्हणजे केव्हा अगदी आता अनुषंगाने मुद्दा आलाय म्हणून टुडे आज सगळ्या ज्या ग्लोबल रिसर्च इन्स्टिट्यूट वर्ल्ड बँक आहे IMF आहे सगळे दे आर कन्सर्न की एकूण सगळीकडे जगात 2008 सालानंतर प्रामुख्याने
ज्याला आम्ही बर्डन ऑफ डेट म्हणतो, कर्जाचा बोजा हा सगळीकडे वाढतोय. चीनमध्ये प्रचंड आहे, अमेरिकेच्या डोक्यावर आहे, आपल्या डोक्यावरती आहे, पण तो अजूनही बऱ्यापैकी मर्यादित आहे. पण सामान्य माणूस कर्जाखाली आहे, उद्योग कर्जाखाली आहेत, बँकांची कर्ज थकलेली आहेत, सरकारच्या डोक्यावर कर्ज आहे, राज्य सरकारचे आहे, केंद्र सरकारचे आहे. मुद्दा असा आहे, कर्ज असणं वाईट नाही, पण ते फार वाढता कामा नाही. आणि म्हणून तूट किती आहे हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा बजेटच्या मूल्यमापनामध्ये ठरतो. तिसरा मुद्दा जो आहे तो आमच्या ज्याला आम्ही रिसोर्स कॅपॅसिटीज म्हणतो त्या आम्ही वाढवतोय का, म्हणजे रिसोर्स मोबिलायझेशन ज्याला आपण म्हणतो ते किती आम्ही करतोय. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यामुळे रोजगाराला चालना मिळणार आहे का, कोणत्या क्षेत्रात रोजगार निर्माण होणार आहे, त्याची गुणवत्ता काय असणार आहे. नंतर ज्याला आम्ही कॅपिटल इन्व्हेस्टमेंट म्हणतो ती कशी होणार आहे, ती रस्त्यांमध्ये होणार आहे का. कारण आम्ही समजा अशी जर अगदी डायर परिस्थिती असेल की आमच्याकडे जुनंच कर्ज खूप आहे आणि ते परत करण्याकरता नवीन कर्ज घ्यायला लागत आहे, तर काहीच अर्थ नाही. त्यामुळे कर्ज पर से वाईट नाही आहे, जे बॉरोईंग आहे ते कशाकरता वापरलं जात आहे. त्यामुळे हे जे, आणि सगळ्यात शेवटची महत्त्वाची गोष्ट की जे दुर्दैवाने कोणी बघत नाही, म्हणजे एक अर्थशास्त्राचा विद्यार्थी म्हणून पण मला याचं दुःख आहे. काय होत आहे, सरकारचा खर्च वाढतोय, तो केलाच पाहिजे, त्याच्याबद्दल आम्ही आनंद पण व्यक्त करतो, पण सरकारी खर्चाची गुणवत्ता काय आहे आणि सरकारी खर्चाची प्रोडक्टिव्हिटी काय आहे, म्हणजे वेदर एव्हरी रुपी इज बिंग स्पेंट इन अ प्रोडक्टिव्ह मॅनर आणि व्हॉट इज द क्वालिटी ऑफ गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर, हे दुर्दैवाने कोणी बघत नाही. म्हणजे दरवर्षी किती ॲलोकेशन वाढलं आहे त्याचे आकडे येतात, पण गेल्या बजेटमध्ये जे ॲलोकेशन झालं होतं त्याच्यापैकी किती वापरलं गेलं प्रत्यक्षात त्या वर्षात, आणि जे वापरलं गेलं आहे त्याचा ग्राउंडवरती काय परिणाम दिसतोय. म्हणजे आम्ही म्हणू की आपण आता हायपोथेटिकल उदाहरण घेऊ की रस्त्याकरता आम्ही 1.5 लाख कोटीची तरतूद केली आहे, प्रत्यक्षात किती वापरले गेले 24-25 मध्ये, आणि जे वापरले गेले त्याच्यामुळे समजा आपण ठरवू की 31 मार्च 2024ला आमच्या देशात जेवढे 1000 किलोमीटर लांबीचे रस्ते होते त्याच्या तुलनेत 31 मार्च 2025ला ॲक्च्युअल रस्ते किती वाढलेत. म्हणजे हाऊ मच मनी इज गेटिंग ट्रान्सफॉर्म्ड इन टू ॲक्च्युअल ॲसेट्स ऑन लँड ऑन ग्राउंड, हे कोणी बघत नाही. हे म्हणजे एक 4-5 जर ढोबल म्हटलं हे बजेट चांगलं आहे, मी पुन्हा मॅक्रो लेवलने म्हणतोय, मला काय होतं हा मी विचार करेन, पण साधारणपणे एक सुजाण नागरिक किंवा थोडं इकॉनॉमिकली लिटरेट ज्याला आपण म्हणतो त्याने ह्या पद्धतीने बघणं हे गरजेचं आहे. सर, तुम्ही आता जसे मेजरमेंट मेट्रिक्स सांगितले की हे पॅरामीटर्स असू शकतात जे इंडिकेट करू शकतात बजेट किती चांगलं आहे किंवा कितपत चांगलं आहे, तर त्यातलं एक तुम्ही रादर 2 पॅरामीटर्स एक सांगितलेलं, तो म्हणजे कर्ज तुम्ही किती काढलं आहे आणि फक्त काढतच आहेत की त्याचं पण तुम्हाला काही कन्व्हर्जन दिसत आहे. आणि ते करत असताना आणि बघत असताना जो मला सगळ्यात मोठा प्रश्न येतो तो म्हणजे मी महाराष्ट्रासारखा डेव्हलप्ड स्टेटही बघितला किंवा कदाचित बाकीचे इतर स्टेट्सही बघितले, जसं तुम्ही म्हटलं प्रत्येक देशाने कुठे ना कुठे कर्ज काढलं आहे किंवा काही. तर मला थोडासा पॅराडॉक्सिकल प्रश्न आहे माझा याला, हे आपण बघतो की राज्य कर्जात आहे, देश कर्जात आहे, मग हे फ्रीबीवालं कल्चर कुठून येतं मग? म्हणजे मला हे कळतं की मग लाडकी बहीण योजना का होईना किंवा आम आदमी पार्टींनी सलग 2 इलेक्शन्स दिल्लीमध्ये लढले आणि तिथे पण मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर टीका झाली की हे लोक फ्रीबी कल्चरला प्रमोट करत आहेत. पण एक नॅरेटिव्ह हा पण सांगण्यात येतो याच पक्षांकडनं की हा फ्रीबी कल्चर नाही आहे, आम्ही बजेटच त्या हिशोबाने प्लॅन करत असतो राज्याचा, ज्याच्यामध्ये बाकी सगळ्या इतर गोष्टींचा पण ची दखल घेतली जाते आणि याकरता वेगळे पैसे घेतोय आणि हे जनहिताकरता वापरले जात आहे. तर 2 पैकी एक्झॅक्टली कुठला नॅरेटिव्ह खरा, आणि म्हणजे हा कल्चर मग येतो कुठला? जर तुम्हाला जसं तुम्ही म्हटलं ग्रोथ इंडिकेटर हा असायला पाहिजे की तुम्ही कर्ज घेताय तर मग त्याचं कन्व्हर्जन तुम्हाला दिसत आहे की नाही, मग ते कसं तुम्ही बघता? या प्रश्नाला ना अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर 3 पैलू आहेत. पहिला पैलू असा आहे की समजा आपण म्हटलं की हे बघा, एक आपण पहिली गोष्ट मला हे क्लिअर करू दे. हे बघा,
इकॉनॉमिक्समध्ये किंवा कुठल्याही पॉलिसीमध्ये हे ब्लॅक अँड व्हाईट कधीच नसतं, इज ऑलवेज ग्रे. म्हणजे ही इकॉनॉमिक्सवरती टीका होते आणि ते असे म्हणजे म्हणतात की अर्थतज्ञ ना ते म्हणतात की ह्या प्रश्नाला दोन्ही बाजू आहेत. आता खरं आहे, कारण आमचं आयुष्यच तसं असतं. हा जो प्रश्न आहे की मी सवलती द्याव्यात का, अनुदान द्यावं का, आता याचं उत्तर हो आणि नाही दोन्ही आहे. पहिली गोष्ट अशी आहे की हे आपण मान्यच केलं पाहिजे की कुठलीही आर्थिक धोरणं ही निखळ आर्थिक कधीच नसतात. दे ऑलवेज अ पॉलिटिकल डायमेन्शन. त्यामुळे इकॉनॉमिक्सला सुद्धा व्यवहारामध्ये इट इज पॉलिटिकल इकॉनॉमी. त्यामुळे जे सत्तारूढ सरकार आहे आणि ज्याबरोबर कुठल्याही नेत्याला सत्ता द्यावी असं कधीच वाटणार नाही आणि कुठल्याही पक्षाला पण वाटणार नाही. त्यामुळे आपली सत्ता टिकली पाहिजे, त्याच्याकरता आपल्या मागे लोकमत पाहिजे आणि ते आपल्याला अनुकूल पाहिजे, याच्याकरता सगळे राजकीय पक्ष धडपड करतात. मग हा एक भाग झाला. दुसरा भाग, आमच्याकडे दर 5 वर्षांनी साधारणपणे निवडणुका होतात. आता ज्या मगाच्या प्रश्नाशी आपण समजा हे जोडलं की सरकार बजेटमधनं खर्च करत आहे, तो खर्च म्हणजे कागदावरती ॲलोकेशन होणं, प्रत्यक्ष पैसा रिलीज होणं, तो खाली पोचणं, त्यातनं काम सुरू होणं, याला वेळ लागतो. मग कुठलाही पक्ष असा विचार करतो की मी आज योजना केली आहे, याची फळं जर 10 वर्षांनी दिसणार असतील तर मला उपयोग काय, का मला 5 वर्षांनी निवडणुकीला सामोरं जायचं आहे, माझं सरकार पडलं तर मला फायदा काय. म्हणजे याचा दुसरा इफेक्ट असा होतो की पुन्हा 5 वर्षात जी कामं पटकन होतील आणि ज्याचे फायदे म्हणजे सरकारने हे धोरण राबवलं आहे त्याचा मला थेट फायदा मिळाला आहे, ही भावना लोकांच्या मनामध्ये स्थिर होऊन त्याचं मतदानात रूपांतर होणं, हे एक पुन्हा वेगळं सायकल आहे. त्यामुळे सत्ताधारी राजकीय पक्ष या पद्धतीने विचार करतो, ते त्याच्या लॉजिकने बरोबर आहे. इथे जेव्हा मग प्रश्न येतो की मगाशी आपण जे बोललो की समजा सरकारने म्हटलं की आम्ही 1-2 लाख कोटी रस्त्यांवरती खर्च करणार आहोत, मग जमीन म्हणजे लँड ॲक्वायर होणं, त्याचा मोबदला दिलं जाणं, रस्ते बांधणं, त्याच्याकरता स्टील, सिमेंट, डांबर यांची मागणी वाढणं, त्यातनं रोजगार वाढणं, यातनं एक पर्कोलेशन होतं, लोकांच्या हाताला रोजगार मिळतो, पैसे येतात घरामध्ये, लोकांना जाणवायला लागतं की अरे परिस्थिती बदलते. पण ह्याला वेळ लागतो. त्यापेक्षा जर मी 2 लाख कोटी अशा कुठल्या तरी योजनेतनं थेट ट्रान्सफर केले, ताबडतोब बेनिफिट आहे. म्हणजे आज म्हणजे मी पुन्हा म्हणतोय हे पॉलिटिकल इकॉनॉमी आहे. मला खर्च 2 लाख कोटीचा करणं भागच आहे, फक्त ज्याचे बेनिफिट्स कालांतराने येणार आहेत त्याच्यावर मी खर्च करायचा का ताबडतोब जे बेनिफिट्स दिसतात त्याच्यावर खर्च करायचा. ह्याच्यात पॉलिटिकल लॉजिक असं आहे की पहिला म्हणजे फ्री बीज आपण त्याला असं म्हणतोय. पण ह्याला मी पूर्ण म्हणजे अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्याचा कारण तो मला एक तोटा आहे की मला याला नावं पण ठेवता येत नाहीत. कारण फ्रीबीज जरी आम्ही दिले म्हणजे अगदी शिष्यवृत्ती दिली, लाडकी बहीणसारखी योजना आली, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6,000 केंद्र सरकार ट्रान्सफर करत आहे, वृद्धांना पेन्शन दिलं, असं आपण गृहीत धरू, यातनं क्रयशक्ती वाढते ना. म्हणजे सरकारच्या तिजोरीतनं जेव्हा पैसा येतो माझ्याकडे, तुमच्या आपल्याला चॅनल काय आहे, एक चॅनल असं आहे की नोकरी, बरोबर, दुसरं चॅनल असं आहे की कुठल्या तरी योजनेचा मी लाभधारक होतो, तिसरं इनडायरेक्ट चॅनल असं आहे की माझ्या गावामध्ये इतके दिवस वीज नव्हती, आता वीज आल्यामुळे मी माझा धंदा सुरू करू शकतो. म्हणजे असे सरकारी खर्चाचे माझ्यापर्यंत भिडणारे जे थेट फायदे आहेत त्याचे 3-4 मार्ग आहेत. त्यात सगळ्यात सोपा थेट डायरेक्ट मार्ग आहे डायरेक्ट ट्रान्सफर. पण होत आहे काय, माय पर्चेसिंग पॉवर गोज अप. मी जेव्हा म्हणतो ना, आमच्या भाषेमध्ये इकॉनॉमिक्समध्ये आम्ही ज्याला म्हणतो डिमांड हा म्हणजे मागणी. कशाला मागणी म्हणायचं तर माझ्या मनात इच्छा निर्माण होणं. पण आज त्या नुसत्या इच्छेला अर्थ नाही हो. मला असं वाटलं की हो आज मला हत्तीवर बसून हिंडायचं आहे, पण हत्तीची किंमत म्हणजे की पैसेच का माझ्याकडे आता. म्हणजे डिझायर टू बाय समथिंग सप्लिमेंटेड विथ पर्चेसिंग पॉवर, त्याला आम्ही डिमांड म्हणतो. तसं फ्रीबीज जेव्हा दिल्या जातात त्याचा अर्थव्यवस्थेला एक फायदा असा होतो की प्रत्येक जे वेगवेगळ्या क्षेत्रात ज्याला आम्ही पर्कोलेशन म्हणतो, लोकांच्या खिशात पैसे जातात, ते लोक खर्च करतात.
म्हणजे अल्टिमेटली चाक फिरायला लागतं ना. त्यामुळे फ्रीबीजच्या बाबतीत मी असं नाही म्हणणार की ह्याला काही लॉजिक नाही. लॉजिक आहे. इट अल्टिमेटली लीड्स टू जनरेशन ऑफ पर्चेसिंग पॉवर. फक्त मग दुसरा प्रश्न असा येतो, क्वालिटी ऑफ गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर. म्हणजे हेच 2 लाख कोटी समजा रस्ते, वीज निर्मिती ह्याच्यात गुंतवले असते, भले आत्ता फायदा नसता मिळाला, पण इट वुड हॅव क्रिएटेड किंवा इट वुड हॅव सप्लिमेंटेड प्रोडक्टिव्ह कपॅसिटी इन द इकॉनॉमी, की ज्याचे मला दीर्घकालीन फायदे मिळतात. म्हणजे जाऊ का, हे अगदी साधं तत्व आहे. पॉलिटिक्स किंवा राजकारण हे कायम शॉर्ट टर्मवर चालतं आणि अर्थकारणामध्ये किंवा इकॉनॉमिक्समध्ये कुठलेही फायदे शॉर्ट टर्ममध्ये ताबडतोब मिळत नाही. म्हणजे आपली जुनी मराठी म्हण आहे ना, पी हळद आणि हो गोरी, असं कधीही अर्थकारणात घडत नाही. सो दिस इज अ क्लासिक डायलेमा पॉलिटिकल सिस्टीमचा. पण ज्याचा इकॉनॉमिक अँगल पहिला आपण बघितला की थेट पर्चेसिंग पॉवर वाढते, बरोबर आहे. दुसरा त्याचा पण अनुषंगिक भाग असा आहे की मग गव्हर्नमेंट काय करत आहे की जो पैसा ॲसेट क्रिएशनसाठी वापरला असता तो आता इकडे जातोय, घटकावर आपण गृहीत धरूया. याचा फायदा लॉंग टर्म मध्ये आम्हाला, याचा तोटा लॉंग टर्म मध्ये दिसतो. क्वालिटी गेट्स डिटेरियोरेटेड, रस्ते क्वालिटी खराब होते, त्या रस्त्यांवरती खड्डे पडतात, त्याच्यामुळे वाहतुकीचा वेग मंदावतो, त्याचा फ्युएल एफिशियन्सीवरती परिणाम होतो, वाहतुकीचा खर्च वाढतो, रस्त्यांची क्वालिटी दर्जा खराब असल्यामुळे माल वाहतूक करताना मालाची मोडतोड होते. हे सगळे लॉंग टर्म डेफिसिट्स आहेत, तोटे आहेत. पण फायदा आहे का नाही शॉर्ट टर्म मध्ये आहे, हा त्याचा दुसरा अँगल आहे. तिसरा अँगल जो आहे ना तो थोडा मानवी आहे आणि मला असं वाटतं त्याचा आपल्या व्हॅल्यू सिस्टीमशी संबंध आहे आणि तो गंभीर आहे असं एक माणूस म्हणून मला वाटतं. तो असा की सतत मी जर अपेक्षा करत राहिलो की स्टेटने मला पुरवावं, की मला आज नोकरी नाही आहे मग रोजगार हमी योजना सुरू करावी, माझ्याकडे घर नाही आहे मला घर बांधून द्यावं, माझ्याकडे संडास नाही आहे मग मला संडासाला अनुदान मिळावं, माझ्याकडे गॅस नाही आहे मला सवलतीने गॅस मिळावा, आणि मला काहीच करता येत नाहीये मग आता मला सरकारने बेरोजगार भत्ता द्यावा. म्हणजे युनिव्हर्सल बेसिक इन्कमच्या मागची एक जो अँगल आहे तो हा आहे की सगळ्यांच्याकडे पैसे वाटून द्यावे. यातनं मी माझं माणूस पण कॉम्प्रोमाइज करतोय का, की मी आय एम बिकमिंग पेरेनियली डिपेंडंट. हे एक मूल्य म्हणून तरी आपल्याला मान्य करायचं आहे का. म्हणजे बघा समाजामध्ये काही घटक निश्चित असे असतील, बिचाऱ्या निराधार आहेत, अगदी दुर्गम भागात राहणारे लोक आहेत, ज्यांच्यापर्यंत काहीच पोचलं नाही असा आदिवासी किंवा आणखी बिकट परिस्थितीमधले लोक आहेत, दुर्दैवाने ज्याला आम्ही स्पेशली हे म्हणतो गिफ्टेड म्हणतो, अपंग आहेत, निराधार आहेत, समजा आपण ठरवू विडोज आहेत, अगदी म्हातारी माणसं आहेत, त्यांना मदत द्यायलाच पाहिजे. कारण ते काहीच त्याशिवाय दॅट इज द, त्याला आम्ही वेलफेअर स्टेट म्हणतो. पण सगळ्या गोष्टी सरकारने देत राहणं याचा दुसरा फायदा मगाशी आपण जे बोललो की मग 2 गोष्टी होतात की एक तर जो आवश्यक खर्च आहे त्याला कात्री लावली जाते आणि मग तो फ्रीबीजकडे वळवला जातो. म्हणजे मी फक्त आता मला हे सबस्टॅन्शिएट करायला आता जागा नाही, पण आज जर आपण बघितलं तर गव्हर्नमेंटने गेल्या 30 वर्षामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या भरतीवर एका अर्थाने पाबंदी आहे की पोस्ट कमी तरी होत आहेत किंवा पोस्ट भरत पण नाही आहेत. खरं का, कारण यांची लेबर कॉस्ट वाढते किंवा पगाराचा बोजा वाढतो, पण त्या पोस्ट भरल्या नाहीत तर त्या सेवा पण लोकांना मिळत नाहीत. खरं, मग पोस्ट भरण्याकडे तो पैसा वळवायचा का फ्रीबीज द्यायच्या. कारण हे बघा पुन्हा लक्षात घ्या, सरकारी नोकऱ्या वाढल्याने किती लोकांना फायदा मिळेल, समजा काही लाख लोकांना मिळेल, पण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, थेट पैसे जमा होणं मोठा पैसा आहे. बिलकुल. हा फरक मग पडतो की माझी क्वालिटी ऑफ गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर जाते, खालावते आणि ह्याचा परिणाम मग तूट वाढण्यात होते. कारण हा मुद्दा करून आपण हा मुद्दा पूर्ण करू. मी जेव्हा अशा प्रकारे फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ॲसेट क्रिएशनमध्ये जेव्हा पैसे गुंतवतो तेव्हा त्यातनं एकूण इकॉनॉमीची प्रोडक्टिव्ह कपॅसिटी वाढते, त्यातनं हळूहळू मला टर्नओव्हर वाढतो, इकॉनॉमिक सायकल फिरायला लागतं, त्यातनं मला कराच्या माध्यमातून ओव्हर अ पिरियड पुन्हा रिटर्न मिळायला लागतो. एखाद्या सर्व्हिसेस मधनं, म्हणजे समजा आपण म्हणू की धरण बांधणं,
तर धरणातनं पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर मला अनेक प्रकारे पाण्याचे पाणीपट्टीचा पैसा मिळतो. म्हणजे कुठेतरी एक त्यातनं आर्थिक सायकल असं गतिमान होतं की त्यातनं रेव्हेन्यू स्ट्रीम तयार होतो. फ्री वीजमध्ये ते होत नाही. मग मला काय करायला लागतं की मग 2 गोष्टी होतात की जे टॅक्स पेयर्स आहेत त्यांच्यावरती अधिक टॅक्स वाढवायला लागतो, कारण मला त्यातलं तूट वाढत जातं. बरोबर. किंवा आय हॅव टू कीप ऑन बॉरोइंग विच इज इन द लॉंग रन हे अर्थकारणाच्या दृष्टीने हितकारक नाही. राईट. त्यामुळे फ्रीबीजचा जो प्रश्न आहे मी तिथून सुरुवात थांबतो की इट वी कॅनॉट से इट ब्लॅक अँड व्हाईट. इट इज अ ग्रे, ऑलवेज अ ग्रे सिच्युएशन की याचे बेनिफिट्स पण आहेत, शॉर्ट टर्ममध्ये आहेत, तर थोडं आपण म्हणू की वायडर लोकांच्याकडे पैसे जातात, पण लॉंग टर्ममध्ये त्याचा फटका बसू शकतो. तुम्ही हे म्हणत असताना एक गोष्ट मला जस्ट स्ट्राईक होते. तुम्ही बोलला माणूस पण माझं मी किती जपतोय, सरकारवर डिपेंडन्सी. याचंच तर रिझन नाही आहे, कारण येत्या काळामध्ये जेव्हा मी असं नाही की मी फक्त Tier 1 सिटीजबद्दल बोलतोय, मी Tier 1, Tier 2, Tier 3 या एक कॉमन प्रॉब्लेम मी बघतोय, तो म्हणजे शॉर्टेज ऑफ लेबर्स. करेक्ट. आणि शॉर्टेज ऑफ मॅनपॉवर. शॉर्टेज म्हणजे असं नाही लोक नाही आहेत, इच्छा नाही. कारण 4 रुपये मध्ये तांदूळ मिळत आहे, 3 रुपयात गहू मिळत आहेत, आणि अशा स्कीम्समुळे लोक दे आर नॉट थिंकिंग फ्युचरिस्टिक. ते एवढंच विचार करताय झालं ना आपलं यातनं भागून जातं. आणि त्यामुळे एक तर अवेलेबल नाही आहे, रादर अवेलेबल म्हणण्यापेक्षा अप्रोचेबल नाही राहिले आहेत आता. अगदी खरं आहे. आणि दिस इज प्रायमरीली द रिझन असं मला वाटत आहे तुमच्या. नाही, आणि अगदी खरं आहे. आणि दिस हॅज बीन सबस्टॅन्शिएटेड. म्हणजे आता अनेक म्हणजे अगदी आज कुठेही ग्रामीण भागात शेतीला माणसं मिळत नाही. खरंय. हा, एक कारण ते आहे. पण बघा, पण पुन्हा ब्लॅक अँड व्हाईट नाही आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये जिथे उच्च शिक्षणाचा अतिशय चांगला आणि मोठा प्रसार सर्वत्र झालेला आहे. म्हणजे आता तालुका पातळीवर सुद्धा कॉलेजेस आहेत. हे बघा, दर्जा कसा आहे हा वेगळा मुद्दा आहे, त्याच्याबद्दल आपण तिकडे जायला नको. पण आज ग्रॅज्युएट्स भरपूर आहेत. ही जी पदवीधारक मुलं आहेत ना, यांच्या राईटफुली एक्सपेक्टेशन्स वाढल्या आहेत. चुकीचं नाहीये काही. म्हणजे BA आता त्याने ते मराठीमध्ये केलं, इकॉनॉमिक्समध्ये केलं, कशात समजा आपण बाजूला ठेवू किंवा MA, त्या मुलाला असं वाटतं की मी का अंगमेहनतीचं काम करू. हे बघा, याच्यात डिग्निटी ऑफ लेबर हा अतिशय सूक्ष्म मुद्दा आहे. पण आपल्याला ते दिसत आहे की एकीकडे नोकऱ्या नाही आहेत, एकीकडे कर्मचारी मिळत नाही आहेत. ही भयंकर जी म्हणजे Catch-22 सिच्युएशन आहे. त्याचं एक कारण हे आहे की तर मिनिमम माझ्या गरजा आर बिंग टेकन केअर ऑफ. म्हणजे मला अनेक लोक असे म्हणले, ते म्हणजे की अहो कशा करता, मी 1 दिवस रोजगार हमीवरती गेलो, म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना आहे की मला जे एका दिवसाचं मिळतं त्याच्यात माझं महिन्याचं रेशन त्याच्या 1/3 किमतीमध्ये येतं. बरोबर. मग मी कशा करता काम करायचं. पण बघा, मी सांगू का, हे खूप इंटरेस्टिंग आहे. आम्ही जेव्हा धोरण आखतो ना, तेव्हा त्या धोरणाचे अनइंटेंडेड आउटकम्स असतात. आपण ज्या सिच्युएशनबद्दल बोलतोय ही त्याच्यात जाते. कारण डॉक्टर मनमोहन सिंग असताना ज्यावेळी महात्मा गांधी नॅशनल एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीम जेव्हा आली आणि 2013 मध्ये आम्ही फूड सिक्युरिटी ॲक्ट राबवला की 35 किलो धान्य, या दोन्हीवर टीका झाली. पण त्यावेळी त्याचं लॉजिक काय होतं, मनमोहन सिंग असं म्हणत होते की विशेषतः आमची ॲग्रेरियन इकॉनॉमी आहे, ज्या भागामध्ये पावसाळ्यानंतर 8 महिने काम नसतं, म्हणून ते लोक नाईलाजाने शहराकडे स्थलांतर करतात आणि मग शहरामध्ये इन्फॉर्मल सेक्टर वाढतो आणि ते लिव्ह अ व्हेरी रेचेड लाईफ. त्यांना स्थानिक पातळीवर काम निर्माण व्हावं म्हणून आम्ही रोजगार हमी योजना सुरू केली. बरोबर आहे. म्हणजे अत्यंत नोबल आणि लॉजिकल धोरण आहे, इंटेन्शन होतं. 2, तो जो पगार मिळतोय त्याच्यापैकी, आणि हे सगळं सायंटिफिकली प्रूव्ह होतं बरं का. म्हणजे आता आपले जे कन्झम्पशन सर्व्हेज येतात, याचं साधं लॉजिक असं आहे की जशी आमची उत्पन्नाची पातळी, म्हणजे आपण खाली खाली जातो इन्कम स्लॅब्समध्ये, तर साधारणपणे अगदी खालचे 20-30% लोक जे आहेत उत्पन्नाच्या पातळीमध्ये, जे बिचारे इकॉनॉमिकली वीक आहेत असं आपण त्याला म्हणतो. साधा पॅटर्न असा आहे की त्यांच्याकडे जो पैसा येतो त्यातला साहजिकच मोठा भाग हा अन्नधान्यावर खर्च करतो, कारण यू टू फीड युअरसेल्फ. बरोबर आहे. बरोबर. आम्ही अन्न सुरक्षा कायदा राबवण्यामागे भूमिका ही होती, अतिशय लॉजिकल होती, अतिशय नोबल आजही आहे. अपेक्षा काय होती की हा जो गट आहे समाजाचा निम्न स्तरातला, त्याला जर आम्ही 35 किलो धान्य 3 रुपयाने, 2 रुपयाने, 1 रुपयाने दिलं तर त्याची जी काही मिळकत आहे
कमी जास्ती असेल ती वाढेल. पण आज जी आहे त्याचा फूड आयटम्सवरती होणारा खर्च जो आहे तो तुलनेने त्याच्यात बचत होईल. ती जी बचत आहे तो कदाचित ती मुलांच्या शिक्षणाकडे, घर दुरुस्तीकडे, चांगल्या आहाराकडे वळवेल. इन इफेक्ट त्याचं वेलफेअर वाढेल आणि त्याच वेळी देयर इज अ पोटेन्शियल की नॉन फूड आयटम्सना डिमांड वाढेल, विच विल सपोर्ट ओव्हरऑल इकॉनॉमी ओव्हर लॉंग टर्म. हे अत्यंत नोबल आणि लॉजिकल इंटेन्शन होतं. अनइंटेंडेड आउटकम हाय जो आज आपण आणि हे अवघड आहे करणं. म्हणजे मी असं म्हणणं की हे कुठल्याच सिस्टीमला हे फोर्सी करणं नाही, ऍब्सोल्युटली हे अवघड आहे. म्हणून वाटतं की इन इकॉनॉमिक्स देयर इज नथिंग लाईक ब्लॅक अँड व्हाईट. इनफॅक्ट याच्यावरच माझा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे जर ब्लॅक अँड व्हाईट नाही आहेत आणि जर दोन टर्म स्पेशली जे आपण GDPच्या फायनान्शियल बजेट असतो किंवा आपण इकॉनॉमीच्या इंडिकेटर्सच्या हिशोबाने बघतो तर एक असतं GDP, एक असतं पर कॅपिटा. तर यातला एक्झॅक्टली कुठला ग्रोथ इंडिकेटर तुम्हाला वाटतं इज रेप्रेझेंट्स किंवा डिनोट्स की हा एक चांगला साईन आहे एका इकॉनॉमीची? तुम्ही जो शब्द वापरला तर तोच मी पुढे वापरतो, ज्याला मी ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट म्हणतो. त्याची वाढ किंवा त्याच्या वाढीचा वेग हा निश्चित आर्थिक वाढीचा इंडिकेटर आहे. नो वन कॅन डिनाय इट. कारण साधी गोष्ट काय माहिती, हे बघा, हे इकॉनॉमिक्स जे आहे ना, हे आकारण आम्ही असं की हे इतकं आमच्या जगण्याशी भिडलेलं आहे. व्हॉट इज द मिनिंग ऑफ GDP? इन इफेक्ट ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट अगदी म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो ब्रास टॅक असं आहे की व्हॉट इज द टोटल साईज ऑफ द केक. म्हणजे देशामध्ये आज आमचा 140 कोटीचा देश आहे, GDP वाढतोय, याचा एक साधा व्यवहारातला अर्थ असा आहे की द क्वांटम आणि व्हरायटी ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस विच आर अवेलेबल फॉर कन्झम्पशन इज इन्क्रीजिंग, विच इज अ म्हणजे वेलकम फॅक्ट. बरोबर. तर मला जास्ती आहेत ना गोष्टी उपलब्ध. पुढचा प्रश्न असा येतो की सप्लाय वाढलाय, ती खरेदी करण्याची क्षमता आहे का? तिथे पुढचा प्रश्न येतो. म्हणजे तुम्ही जो म्हटलात की हाऊ गुड आयदर टोटल ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट किंवा पर कॅपिटा, म्हणजे एकूण GDPला जेव्हा आम्ही एकूण लोकसंख्येने भागतो त्याचा आम्ही पर कॅपिटा दरडोई उत्पन्न त्याला आपण म्हणतो. आता ही दोन्ही जी आहेत ही ग्रोथची इंडिकेटर आहेत की फक्त प्रश्न कुठे येतो की आमची पॉप्युलेशन ग्रोथ आणि GDP ग्रोथ याच्यात जे व्हर्टिकल डिफरन्स आहे तो इट मॅटर्स. पण आता तोही प्रश्न नाही आहे, कारण आमची लोकसंख्या वाढ आता जवळपास स्थिरावायला आलेली आहे. प्रश्न फक्त तुमचा जो आहे तो असा आहे आणि तो त्याचं म्हणजे उत्तर असं आहे की साधारणपणे टीका अशी केली जाते आणि ती अर्थशास्त्रज्ञांवरती अशी केली जाते की केवळ GDP वाढला म्हणजे आमचा विकास झाला असं म्हणणं हे दिशाभूल करणार आहे. कारण उत्पन्न वाढला म्हणजे राहणीमानाचा दर्जा वाढला असं होत नाही, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. कारण त्याच्यात दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट जी आहे की म्हणजे हा सगळा जो वाढलेला उत्पन्न आहे, हू आर द बेनिफिशियरीज, म्हणजे कोणाला त्याचा फायदा मिळतोय आणि मिळणारा फायदा पुन्हा सगळ्या स्तरांच्या मध्ये बऱ्यापैकी प्रपोर्शनेटली वाटला जातोय का? हा पहिला मुद्दा आहे की का GDP नाही आहे किंवा GDP ग्रोथ अलोन कॅनॉट बी टेकन ॲज इंडिकेटर ऑफ फुल ग्रोथ. कारण तिथे मग जो आम्ही अगदी सूक्ष्म फरक आहे ग्रोथ आणि डेव्हलपमेंट, आर्थिक वाढ आणि आर्थिक विकास आणि वेलफेअर म्हणजे कल्याण, यातला जो सलग धागा आहे ना तो दरवेळीच केवळ ग्रोथ वाढल्याने दिसतो असं नाही. म्हणजे तुम्हाला वाटत असतं म्हणून आपण आता जो ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स ही जी नवीन आता आणला आहे, हे मकबूल हक म्हणून अतिशय व्हेरी रिस्पेक्टेड इकॉनॉमिस्ट बेसिकली फ्रॉम पाकिस्तान, त्यांनी ही संकल्पना पहिल्यांदा मांडली. कारण असं दिसतं की ज्या देशांचा पर कॅपिटा GDP कमी आहे तिथे राहणीमानाचा दर्जा खूप चांगला आहे, पण पर कॅपिटा इन्कम जास्ती आहे, पण हेल्थ, एज्युकेशन, क्वालिटी ऑफ लाईफ, रोजगाराचा दर्जा या बाबतीमध्ये खूप अडचणी आहेत. मग व्हॉट इज अ बेटर इंडिकेटर की विच विल रिफ्लेक्ट ग्रोथ
आणि डेव्हलपमेंट हम्म. किंवा ग्रोथ आणि वेलफेअर, सो ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स. म्हणजे आम्ही काय केलं की पर कॅपिटा इन्कम किती आहे, ॲव्हरेज इयर्स ऑफ स्कूलिंग म्हणजे शाळेच्या छताखालनं तो माणूस किती वर्ष गेला आहे, आणि 3 त्याची लाईफ एक्सपेक्टन्सी किती आहे, म्हणजे ज्याला आम्ही सरासरी आयुर्मर्यादा म्हणतो, ती आज आमची जवळपास आता 69-70च्या आसपास गेलेली आहे. म्हणजे माझं आर्थिक स्तर, माझा शैक्षणिक स्तर आणि माझा आरोग्याचा स्तर हे 3ही ज्याच्यात रिफ्लेक्ट होतील असं ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स आम्ही काढला आहे. पण तरीसुद्धा एक आपल्याला विसरता कामा नये, त्याच्यात पर कॅपिटा इन्कम आहेच. हम्म. त्यामुळे शेवटी हे बघा, हे पुन्हा अगदी साधं आहे. माझ्या कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचावतोय याचं काहीतरी दृश्य काय दिसतं, पहिलं इन्कम दिसतं. बघा, आपण पण म्हणतो ना, हो शेजारच्या घरात गाडी आली बरं का, बरोबर. म्हणजे काहीतरी चांगलं झालंय. म्हणजे माझा जो पैसा माझ्या घरात जो येतोय, माझं जे उत्पन्न आहे, हा दॅट इज द बेसिक इंडिकेटर ऑफ चेंज. त्यामुळे नो वन डिनाईज की GDP किंवा पर कॅपिटा ग्रोथ इज डेफिनेटली अन इंडिकेटर ऑफ डेव्हलपमेंट ग्रोथ, पण ती डेव्हलपमेंटमध्ये ट्रान्सलेट होईलच याच्याकरता मग चॅनेल्स लागतात. म्हणजे तो जो वाढीव पैसा आहे तो शिक्षणात जाणं, आरोग्यात जाणं, माझी जगण्याची मूल्यव्यवस्था अधिक बदलणं, माझी टेस्ट रिफाईन्ड होणं, म्हणजे शेवटी माझा चॉईस वाढणं आणि वाढलेला चॉईस पदरात पाडून घेण्याची माझी क्षमता वाढणं. म्हणून फक्त त्याचा मुद्दा आपण समारोप असं करू, अमर्त्य सेन जे आहेत नोबेल लॉरिएट, त्यांची डेव्हलपमेंटची व्याख्या जी आहे ना ती अशी आहे की ग्रोथमुळे अवेलेबिलिटी वाढेल, म्हणजे माझ्याकडे अनेक वस्तू सेवा भरपूर मुबलक प्रमाणामध्ये तयार होतील. डू आय हॅव ॲक्सेस टू दॅट? म्हणजे मी ग्राहक म्हणून जेव्हा बाजारात उतरतो तेव्हा माझं निवड स्वातंत्र्य वाढलेलं आहे का? इथे मी म्हटल्याप्रमाणे मगाशी आपण जो फरक केला की डिमांड हॅज टू बी सप्लिमेंटेड विथ पर्चेसिंग पॉवर. राईट. म्हणजे बाजारात मी गेल्यानंतर पूर्वी, आज आपण बघतो की माझ्या लहानपणी फक्त फिएट आणि अँबॅसेडर 2 गाड्या होत्या. आज दरवर्षी गाड्यांची नवीन मॉडेल्स येतात, पण म्हणून प्रत्येकाला गाडी मिळते का? म्हणजे समराइज दिस आहे की पर्चेसिंग पॉवर वाढणं, माझा चॉईस वाढणं, माय ॲबिलिटी टू पार्टिसिपेट इन ग्रोथ वाढणं, दिस इज डेव्हलपमेंट. त्यामुळे पर कॅपिटा इन्कम आणि GDP नो डाऊट दे आर इंडिकेटर्स ऑफ ग्रोथ, पण हा फाईन फरक जेव्हा येतो तेव्हा यू हॅव टू गो बियॉन्ड इन्कम. राईट. पहिल्यांदा माझा प्रश्न आहे की डिमॉनिटायझेशनला तुम्ही मग कसं बघता, कारण त्याच्या मागचा जो इंटेन्शन ऑब्जेक्टिव्ह तो दिला गेला होता की ब्लॅक मनी, तर त्याला तुम्ही कसं बघता? काय झालं, हा सगळा गमतीशीर प्रकार झाला. पहिली गोष्ट म्हणजे की एक पॉलिटिकल, मी गिमिक नाही म्हणणार, पण एक पॉलिसी म्हणून इट वॉज व्हेरी इम्प्रेसिव्ह. कारण अगदी सर्वसामान्य माणसासुद्धा काळा बाजार, काळा पैसा याचं एक मनामधून नफरत असते. त्यामुळे त्याच्यावर दणका येणार, त्याच्यावर हातोडा चालवला, याचं एक समाधान होतं सगळ्यांना. त्याचं फलित काय होतं हा बघा पुन्हा वेगळा आहे. कारण ते सगळ्या जुन्या नोटा आम्हाला बँकेत जमा करायच्या होत्या, तर जे आले आकडेवारी जवळपास 97% रक्कम ही पुन्हा जमा झाली होती. म्हणजे 3-1% रक्कम नोटा ह्या बँकेकडे परत आल्या नाहीत. आता म्हणजे थोडं ऑन अ लाईटर टोन याचा एक दुसरा अर्थ असा होतो की ज्याला मी मनी लॉन्ड्रिंग म्हणतो, की काळा पैसा पांढरा करायचा. म्हणजे जो अनअकाउंटेड मनी आहे, पैसा आहे, तो रितसर अर्थकारणात सोडायचा. म्हणजे मनी लॉन्ड्रिंग याचा आपल्या व्यवहारात लॉन्ड्रीचा जो अर्थ आहे ना तोच आहे. मळलेला कपडा स्वच्छ करणं म्हणजे लॉन्ड्रिंग. तसा काळा पैसा, अनअकाउंटेड मनी, पैसा हा रितसर व्यवहारात आणणं, ते अतिशय व्यवस्थित झालं असं आपल्याला म्हणायला लागतं. म्हणजे आमच्या देशामध्ये काळा पैसा पांढरा करण्याची यंत्रणा अतिशय व्यवस्थित काम करते असं एक त्यातनं म्हणायला लागेल. कारण 57% पैसे परत आले, झालं एवढंच. आणि ते मला असं वाटतं की तिथे ती ग्रॉस एरर झाली. ती ग्रॉस एरर 2 गोष्टींवरती झाली. पहिली गोष्ट म्हणजे की जे भारतीय अर्थव्यवस्थेचं एक अतिशय मोठं व्यवच्छेदक लक्षण आहे, म्हणजे डिफायनिंग कॅरेक्टर आहे, म्हणजे ह्यूज इन्फॉर्मल सेक्टर, म्हणजे अनऑर्गनाइज्ड, की जवळपास ऑलमोस्ट 85% ऑफ एंटरप्राइजेस
आर इन द अनऑर्गनाइज सेक्टर. जवळपास 75 ते 80% लेबर इज इन द अनऑर्गनाइज सेक्टर. ह्याला खूप मोठा दणका बसला. म्हणजे वेदर इट इज GDP, एक्सपोर्ट्स, सगळीकडे ज्या सेक्टरचं अतिशय मोठं योगदान आहे तो सगळा ठप्प झाला. आणि काय होतं माहिती का की उद्योग म्हणजे एका मोठा कारखाना बंद पडणं किंवा बंद राहणं काही दिवस आणि चहाची टपरी बंद राहणं याच्यात वरकरणी दोन्ही सारखं दिसतं. पण द नेचर ऑफ स्ट्रेस जो तयार होतो तो अत्यंत वेगळा आहे. आपला सगळ्यात कोण भरडलं गेलं डिमॉनिटायझेशनमध्ये? सगळा इन्फॉर्मल सेक्टर भरडला गेला. म्हणजे आपण जे बघितलं की ह्यूज रिव्हर्स मायग्रेशन, शहरातनं लोक ग्रामीण भागाकडे पुन्हा गेले. हो, कारण लॉकडाऊन होतं. म्हणजे एक संपूर्ण प्रोडक्शन सिस्टीम तिला हादरा बसला. आणि अजूनही ती पूर्णपणे पूर्ववत झाली आहे असं म्हणता येत नाही. कारण ती सगळी चॅनेल्स दोन अतिशय मोठा फटका जो याच्यामध्ये बसला तो यातल्या ज्या सप्लाय चेन्स होत्या त्या खूप डॅमेज झाल्या. तिसरी ट्रान्झिटरी फेज अशी झाली की शेतीवरचा भार एकदम वाढला. म्हणजे आपण जर बघितलं तर डिमॉनिटायझेशनच्या नंतर 4 ते 5 वर्ष सतत किंवा आज सुद्धा रुरल एम्प्लॉयमेंट जनरेशन स्कीमसाठी सरकार सातत्याने वाढीव ॲलोकेशन करत आहे. याचं वन ऑफ द रिझन्स वॉज दॅट. कारण जे शहरातनं असंघटित कामगार नाईलाजाने परत गेले ते शेतीवर गेले. त्यामुळे ग्रामीण भागात पुन्हा नोकऱ्यांचा म्हणजे रोजगाराचा प्रश्न हा निर्माण झाला. आणि ह्याचा एक हा खूप म्हणजे तसा सामाजिकदृष्ट्या सेन्सिटिव्ह बदल झाला आहे बरं का. तो अजून फार आता काय झालं आहे, एकतर म्हणजे आपण म्हणतो ना पब्लिक मेमरी इज टू शॉर्ट, त्यामुळे आता आपण ते जवळपास विसरून पण गेलो आहे. पण ज्या लोकांचे उद्योगधंदे विशेषतः असंघटित क्षेत्रातले हे डिमॉनिटायझेशनच्यामुळे बंद पडले, त्यांनी नंतर हळूहळू ते सुरू केले, हे सगळं ठीक आहे. त्याच्यामध्ये एक जेंडर इम्बॅलन्स तयार झाला आहे. आणि तो जेंडर इम्बॅलन्स हा अतिशय सूक्ष्म आहे पण संवेदनशील आहे. जेव्हा अर्थचक्र पुन्हा सुरू झालं 1-2-3 वर्ष, बरं काय झालं माहिती का, हे खूप म्हणजे तसं अवघड झालं. 16मध्ये डिमॉनिटायझेशन झालं, 17मध्ये GST झालं आणि 20मध्ये कोविड आला. म्हणजे या आधीच्या 2 चेंजेसबद्दल जरा आम्ही सावरतोय तो कोविड आला. खरं. त्यामुळे या मधल्या सगळ्या काळात जे पुन्हा रिज्युविनेशन सुरू झालं होतं डिमॉनिटायझेशनमुळे, त्याच्यात एक गंमत अशी झाली की शहरामधनं लोक परत यायला लागले. पण कोण आले परत, तर घरातले पुरुष परत आले. पूर्वी म्हणजे जेव्हा संपूर्ण कुटुंब डिमॉनिटायझेशनच्या आधी, समजा आपण धरू की महाराष्ट्राच्या एखाद्या दुष्काळी पट्ट्यातनं मुंबईला आलं होतं डिमॉनिटायझेशनच्या काळामध्ये आणि विशेषतः कोविडच्या काळामध्ये, जेव्हा सगळंच बंद पडलं तेव्हा लोक म्हणजे काय होणार आहे, म्हणजे मला खरं असं म्हणायचं आहे की आपल्याला डिमॉनिटायझेशन आणि GST आणि कोविड तसा टाइम लॅग खूप कमी आहे. तिन्ही मेजर शॉक्समध्ये या सगळ्याचा परिणाम तो झालेला आहे की विमेन पार्टिसिपेशन हे बऱ्यापैकी डीप झालं. पण सगळ्यात जो फटका बसला तो ह्या आमच्या असंघटित क्षेत्राच्या अर्थकारणाला बसला, जो मेजर प्लेयर आहे. आणि हे जे आहेत ना, ही जी लिंकेजेस आहेत की किती मोठ्या प्रमाणावरती इन्फॉर्मल सेक्टरमध्ये कॅश ट्रान्झॅक्शन्स होतात याचं मेजर्स नाही आहे कुठे. म्हणून तर आम्ही इन्फॉर्मल म्हणतो ना. बरोबर. तो ते सगळं आणि ह्याच्यात डिस्टर्ब काय झालं, सगळं वर्किंग कॅपिटल डिस्टर्ब झालं. आता सुद्धा GST बद्दल जी लोकांची असमाधान आहे की कंप्लायन्सेसला वेळ लागतोय, क्रेडिट रिटर्न मिळत नाही, त्याचं एक मुख्य कारण असं आहे की वर्किंग कॅपिटल जे आहे, खेळतं भांडवल, ते सायकल इम्पॅक्टेड, म्हणजे इट गेट्स अफेक्टेड. GSTमध्ये मुख्य ते झालं. आणि दुसरा जो पैलू होता, काय झालं, आधीची 2 वर्ष त्या मनाने पावसाळा नॉर्मल नव्हता. 16चा मान्सून चांगला होता, त्यामुळे ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याकडे हातात पैसा होता. ती सगळी म्हणजे काय होतं, जवळपास आमचे 70-80% व्यवहार हे शॉर्ट टर्म क्रेडिटवरती होतात. म्हणजे शेतकरी
त्याच्या लावणीकरता बी बियाणं खतं अवजारं ही क्रेडिटवर घेतो आणि बाजारात माल विकला की पैसे परत करतो. आम्ही नोटाच बरं ते किती म्हणजे इन टर्म्स ऑफ व्हॅल्यू 85% व्हॅल्यू वॉज वाईप्ड अवे बिकॉज ऑफ डिमॉनिटायझेशन. राईट. हा जो खूप मोठा फटका बसला आणि इट वॉज कंपाऊंडेड विथ जीएसटी अगेन. कारण पुन्हा म्हणजे गमत बघा, जीएसटी मध्ये सुद्धा सगळ्यात कंप्लायन्स अवघड कोणाला गेला, इन्फॉर्मल सेक्टरला गेला. कारण डॉक्युमेंटेशनच करता येत नव्हते, काहीच नव्हतं. म्हणजे अवघ्या 6 महिन्यात हे जे 2 मेजर झाले त्यातनं अर्थव्यवस्था जरा सांभाळते कोविड आला. त्या मानाने मग म्हणजे जिथून आपण सुरुवात केली होती की त्या मानाने मग इंडियन इकॉनॉमी हॅज प्रूव्हन इट्स रेझिलियन्स. की 2008चा ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस, 2016चं डिमॉनिटायझेशन, 1 जुलै 2017चं जीएसटी, 20 आणि 21चं कोविड आणि 24 पासून किंवा 23 पासून, कारण युक्रेन 23 पासून सुरू झालं आहे, ते लोक विसरूनही गेलेत, तिथपासून झालेली आंतरराष्ट्रीय स्तरावरती विशेषतः तेलाच्या संदर्भातली अनिश्चितता, ह्या सगळ्यावर विथ ऑल आवर इंटरनल लिमिटेशन्स आणि कन्स्ट्रेंट्स मात करत वी हॅव बीन एबल टू मेंटेन एक 6-7.5% ग्रोथ रेट. हा अजिबात वाईट नाही. म्हणजे आम्हाला 9% वाढण्याची गरज आहे, त्याच्याबद्दल वाद नाहीये. पण अगेन्स्ट ऑल दीज ऑड्स आपण 6-7.5% तो मोमेंटम मेंटेन केला आहे. ही अत्यंत मोठी आपली कमाई आहे. अमेझिंग. सर, आपण पॉडकास्टच्या शेवटाकडे येतोय, तर मला ऑलरेडी तुम्ही सांगितलंय की ब्लॅक अँड व्हाईटमध्ये उत्तर नाही राहत, पण तरी मला तुम्हाला काही क्विक प्रश्न विचारायचे. तुम्ही ऑलमोस्ट आपण 70 ते 80 वर्षचा जो 8 दशकांचा स्पॅन आपण मांडायचा प्रयत्न केला, तर त्यामध्ये जर मी तुम्हाला विचारलं की असा कुठला फिनान्स मिनिस्टर आहे ज्याच्या टर्ममध्ये जे रेग्युलेशन्स, जे पॉलिसीज त्यांनी जे आणले, ज्याचे पडसाद आपल्याला आज ज्या स्टेजवर आपण आहोत त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट तुम्हाला असा वाटतो, तर हू वुड दॅट बी इन अ इंडिपेंडंट इंडिया? इंडिपेंडंट इंडिया अनडाउटेडली डॉक्टर मनमोहन सिंग. कारण मी सांगतो काय झालं आहे, ह्या प्रश्न तसं उत्तर देणं अवघड आहे. कारण प्रत्येक फायनान्स मिनिस्टरला प्रत्येक टर्ममध्ये नवीन आव्हानं असतात आणि त्यावेळी आपल्याला म्हणजे त्याला ना कन्स्ट्रेंड मॅक्सिमायझेशन हेच एक उत्तर आहे की विदिन ऑल कन्स्ट्रेंट्स ही हॅज टू डिलिव्हर मॅक्सिमम. त्यामुळे असं प्रत्येकाचं करणं अवघड आहे, म्हणजे सोपं म्हणजे कदाचित ते अन्यायकारक होईल. पण ज्याला आपण म्हणतो की एक अतिशय निर्णायक वळण, केवळ अर्थकारणाला नाही, केवळ पॉलिसीला नाही, इवन अर्थविषयक चिंतनाला देणं, हे निसंशय डॉक्टर मनमोहन सिंग यांचं कर्तृत्व आहे. म्हणजे नरसिंहरावांची जेव्हा टर्म होती ते इथे इतकं छान समीकरण होतं ना. म्हणजे अलीकडच्या काळात जी सगळी पुस्तकं आली आहेत, त्यावेळेचे ब्युरोक्रॅट्स म्हणजे मॉन्टेग सिंग अलोवाले असतील, जयराम रमेश असतील, सुब्बाराव असतील, वाय.एस. रेड्डी असतील, हे सगळे जे त्यावेळी पॉलिसी मेकिंगमध्ये विरल आचार्य, त्याच्यानंतर अरविंद सुब्रमण्यम यांचे जे मेमॉर्स आलेत गेल्या 10 वर्षात, त्यातनं असं दिसतं की इट वॉज अ व्हेरी फाईन ट्यून्ड बॅलन्स. म्हणजे त्या रिफॉर्म्सना जी पॉलिटिकल बॅकिंग होतं ते नरसिंहरावांनी पुरवलं आणि त्याच्या आधारे जे आवश्यक होतं ते सगळे मनमोहन सिंगांनी केले. आणि याचं एक सगळ्यात मोठं गिमिक नाही, सगळी गमक म्हणजे की हे बघा, पोस्ट 1991 दोन म्हणजे मनमोहन सिंग, त्याच्यानंतर देवेगौडा, इंद्रकुमार गुजराल, चंद्रशेखर, त्याच्यानंतर वाजपेयींचे 2 टर्म, त्याच्यानंतर काँग्रेसचे 2 टर्म आणि आता मोदींची 3री टर्म सुरू आहे. बरोबर. या सगळ्या काळामध्ये हे बघा, त्या रिफॉर्म्स अजेंडाच्या वाटचालीचा वेग कमी जास्ती झाला असेल, डायरेक्शन बदललेली नाहीये. राईट. हा माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचं कर्तृत्व आहे की एक अशी दिशा की नंतर पॉलिटिकल आयडिओलॉजी कुठली असली तरी पण, इंटरनल किंवा एक्सटर्नल चॅलेंजेस कुठलेही असले तरी, किती राज्यांकडनं वेगवेगळा प्रतिसाद मिळत असला तरी ओव्हरऑल दिशा बदललेली नाहीये. इनफॅक्ट तुम्ही म्हणजे सांगत असताना मनमोहन सिंगचा जो 91 वाला जो टर्म होता ॲज अ फिनान्स मिनिस्टर,
तर असे काही त्यावेळेच्या बातम्या होत्या की मनमोहन सिंग वॉजंट द फर्स्ट चॉईस. हो. काय झालं तो म्हणजे पहिली गोष्ट अशी झाली की तो संपूर्ण कालावधी जो होता एकतर खूप राजकीय अस्थिरता आधी होती. कारण राजीव गांधी त्याच्यानंतर व्ही पी सिंग हो. आणि नंतर राजीव गांधीची हत्या होणं त्यामुळे खूप अस्थिरता होती. त्याच वेळी तो सगळा जो ट्रान्झिटरी पिरियड होता म्हणजे 89 ते 91 ही 2.5 वर्ष त्या काळामध्ये जी सगळी राजकीय अस्थिरता होती त्याचा खूप मोठा फटका अर्थकारणाला बसला होता. विशेषतः आपलं एक्सपोर्ट खूप खालावले होते. त्यामुळे फॉरेन एक्सचेंज आमचे जे आहेत स्टॉक्स रिझर्व ज्याला आपण म्हणतो ते खूप खालावले. म्हणजे एक तर डायर परिस्थिती की केवळ 3 आठवड्याचे इम्पोर्ट्स आम्ही फायनान्स करू शकू एवढंच आमच्याकडे पैसा होता. हा तोच फेज होता जेव्हा इंडियाला सोनं गहाण. तेच म्हणजे हे चंद्रशेखर ज्यावेळी पंतप्रधान झाले त्यावेळी तो निर्णय घ्यायला लागला की कारण मग मनमोहन सिंगांच्या काळात पण आपण ते तारण ठेवलं होतं. मुख्य प्रश्न असा होता की ती जी सगळी विशेषतः आणि आपल्याला IMFचं कर्जाचे परत करायचे होते. म्हणजे तोपर्यंत डिफॉल्ट आपण केला नव्हता कधी. म्हणजे इंदिरा गांधींच्या काळात आम्ही जे कर्ज घेतलं तिथपासून कधी डिफॉल्ट नव्हता. ती नामुष्की आली असते. त्यामुळे फॉरेन एक्सचेंज आपल्याला त्यावेळी इंटरनॅशनल इन्स्टिट्यूशन्सकडनं उभं करणं हे अत्यंत गरज होती. त्यामुळे तो एक निर्णय असा होता की केवळ अर्थमंत्र्याची नियुक्ती केवळ राजकीय विचाराने करून चालणार नव्हती. तिथे एक प्रोफेशनल पाहिजे की हू अंडरस्टँड्स निटिग्रिटीज आणि काय करणं आवश्यक आहे. म्हणजे अत्यंत साऊंड थिअरिटिकल नॉलेज, आर्थिक व्यवस्थापन ज्याला आपण म्हणतो त्याचा देशातला अनुभव, कारण हे चालवणं सोपं नाही आहे. आणि त्याच वेळी इंटरनॅशनल इंटेलिजन्शियामध्ये एक रिस्पेक्ट, हे 3 पॅरामीटर्स तेव्हा निवडीच्या मागे होते. आणि त्यावेळी जे डॉक्युमेंटेड आता हिस्ट्री आहे त्याच्यामध्ये असं आहे की पहिलं नाव म्हणजे हे खूप खूप इंटरेस्टिंग आहे. कुणाला म्हणजे नरसिंहराव पंतप्रधान झाल्यानंतर कुणाला अर्थमंत्रीपद द्यायचं तर तुम्हाला गमत पाहिजे कोणाचा सल्ला घेतला गेला तर इंदिराजींचे जे विश्वासू अत्यंत सहकारी होते ज्येष्ठ PN हक्सर त्यांचा सल्ला घेतला गेला की कुणाला करावं. आणि त्यांचा सल्ला दोन्ही वेळा घेतला गेला की पंतप्रधान कुणाला करावं आणि मग अर्थमंत्री कुणाला करावं. तर PN हक्सरांनी पंतप्रधान पदासाठी सुद्धा पहिल्यांदा नाव सुचवलं होतं आपल्या शंकर दयाळ शर्मांचं. पण शंकर दयाळ शर्मा म्हणले की माझ्या वयाप्रमाणे मला शक्य नाही. मग नरसिंहरावांकडे गेलं. पण अर्थमंत्री पदाच्या बाबतीमध्ये पहिलं नाव जे डोळ्यासमोर होतं ते IG पटेल यांचं होतं. आणि ते सुद्धा आपले अत्यंत ज्येष्ठ अर्थतज्ञ, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, अत्यंत ज्येष्ठ इकॉनॉमिक ॲडमिनिस्ट्रेटर. ते त्यावेळी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे डायरेक्टर होते. तर ही वॉज फर्स्ट चॉईस. पण त्यांनी काही कारणामुळे असमर्थता दाखवली आणि मग दुसऱ्या क्रमांकाने मनमोहन सिंगांचं नाव होतं. पण मला एक गोष्ट इथे म्हणजे या माध्यमातून आपण नमूद केली पाहिजे. मनमोहन सिंग यांच्या इतका आपल्या देशातल्या आर्थिक गव्हर्नन्सचा अंतर्बाह्य अभ्यास असणारा दुसरा कोणी माणूस सापडणं अवघड आहे. म्हणजे ही वॉज बेसिकली ही अर्न्ड हिज PhD इन इंटरनॅशनल ट्रेड. ते काही काळ दिल्ली विद्यापीठामध्ये शिकवत होते. 70च्या दशकामध्ये म्हणजे ॲडव्हायझर म्हणून त्यांची फायनान्स मिनिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा त्यांचा प्रवेश झाला. पण त्याच्यानंतर ॲडव्हायझर, मग सेक्रेटरी, त्याच्यानंतर रिझर्व्ह बँक गव्हर्नर, त्याच्यानंतर चीफ ऑफ द इकॉनॉमिक ॲडवायझिंग पॅनेल टू प्राईम मिनिस्टर, त्याच्यानंतर फायनान्स कमिशनचे चेअरमन, प्लॅनिंग कमिशनचे डेप्युटी चेअरमन, UGCचे चेअरमन, नंतर भारताचे आंतरराष्ट्रीय म्हणजे आपलं वर्ल्ड बँक असेल, IMF असेल, तिथे केलेलं रिप्रेझेंटेशन, साऊथ कमिशन जे आहे, साऊथ कमिशन त्याचे ते हे होते, मुख्य होते. इतका वाईड प्रशासनातला अनुभव, इम्पेकेबल अकॅडमिक स्टँडर्ड्स आणि ह्या सगळ्यात त्यांनी इंटरनॅशनल स्टँडर्ड म्हणजे पातळीवरती त्यांची विश्वासार्हता, हे 3 घटक आणि
त्यांचं नेचर अतिशय सॉफ्ट स्पोकन आणि हे त्यांचं मोठं कौशल्य. म्हणजे जसं मी म्हटलं की जेटलींचं कौशल्य हा मोठा मानसिकता तयार करणं ही आहे, तसं सगळ्या म्हणजे पक्षांतर्गत किंवा पक्षाबाहेरच्या विरोधकांना अतिशय शांतपणे ह्याची गरज पटवून देणं आणि हळूहळू ते पचनी पाडणं हे कौशल्य. म्हणजे ते व्यक्तिगत त्यांचं जे अत्यंत मृदू, संवेदनशील आणि मितभाषी असं व्यक्तिमत्व, अत्यंत उत्तम अकॅडमिक रेकॉर्ड, आर्थिक प्रशासनाचा दीर्घ अनुभव आणि या सगळ्यातनं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं आदराचं स्थान आणि त्याची प्रतीती मिळाली. म्हणजे त्यांच्या अंत्यसंस्काराला अनेक देशांचे अधिकारी म्हणजे मुख्य आले होते, कारण द काइंड ऑफ रिस्पेक्ट याचं म्हणून ही वूड म्हणजे मला असं वाटतं माझ्या अकलदावर ही वॉज त्यांचं कायम इतिहासात हे नाव नोंदवलं जाईल. म्हणजे इतकं स्ट्रॉंग क्रेडेन्शियल्स असलेला फायनान्स मिनिस्टर इंडियाला कधीच हा म्हणजे ते खरंच म्हणजे त्या काळाची गरज पण तशी होती, राजकीय परिस्थिती पण त्याला अनुकूल ठरली आणि म्हणून म्हणजे राईट पर्सन फॉर राईट जॉब ॲट राईट टाइम असं झालं ते. आय थिंक ॲब्सोल्युटली. आणि आय थिंक 7 महिन्यांआधी त्यांचं निधन झालेलं. सो आय थिंक म्हणजे वॉट अ ट्रिब्यूट. मला असं वाटतं याच्यापेक्षा बेटर ट्रिब्यूट मी तरी अजून मनमोहन सिंगांना कुठल्या पॉडकास्टमध्ये मराठी स्पेशली इतक्या ॲनालिटिकल रूपात नाही ऐकली. तर थँक्यू फॉर दॅट आणि थँक्यू सो मच सर, तुम्ही आलात आणि इतकं डिटेलमध्ये आपण कव्हर केल्या आहेत गोष्टी आणि म्हणजे डेफिनेटली माझ्यासाठी तर एक खूप मोठा मास्टर क्लास होता इन लिटरल सेन्स. पण थँक्यू सो मच आणि थँक्यू आणि प्लेजर टू हॅव यू. सेम हिअर. थँक्यू. कसा वाटला तुम्हाला आजचा एपिसोड आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि यालाच घेऊन तुम्हाला आणखी क्वेरीज असतील तर तुम्ही कॉमेंट्समध्ये आपले प्रश्न मांडू शकता. आणि जाता जाता एक रिक्वेस्ट, ती म्हणजे अशी की मोर दॅन 50% ऑफ आवर व्ह्युअर्स हे लोक कॉन्टेंट कन्झ्युम करत आहेत पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत आहेत. तर त्या लोकांना रिक्वेस्ट आहे की चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या आवडत्या लोकांबरोबर एपिसोड शेअर करा. स्टे ट्यून्ड. अशाच महत्त्वाच्या एपिसोड्स चर्न आउट करण्याकरता आम्हाला तुमचं प्रोत्साहन खूप गरजेचं असतं. सो स्टे ट्यून्ड ओनली ऑन देसी पॉड.